प्रार्थनेने सुरुवात करूया. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. खूप छान. आज बरेच जण तुम्ही आहात. वाल्मिक प्रभूजी आलेले आहेत. हरे कृष्ण प्रभूजी, तुम्ही रेकॉर्डिंग ऐकता का? मग बरेच दिवसांनी आज आपला शेवटचा वर्ग आहे बहुतेक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे नमस्कार कृष्ण हरे कृष्ण. तर खूप छान. हरी बोल सगळ्यांना. हरे कृष्ण. तर आपण 18व्या अध्यायावरती आहोत आणि आपण हळूहळू जसं म्हटलं की या टप्प्यावरती जसा 18वा अध्याय तसा बराच मोठा आहे. येस. 76 श्लोक आहेत 18व्या अध्यायात. तर कुठलीही घाई करायची नव्हती. आणि हे ज्ञान जसं म्हटलं की 17व्या अध्यायापर्यंतच भगवंतांनी सर्व ज्ञान सांगितलेलं आहे आणि तिथेच भगवद्गीतेचं ज्ञान असं संपलं. परंतु अर्जुनाला पडलेला प्रश्न जिथे त्याग आणि संन्यास याच्यामध्ये त्याची पुन्हा कुठेतरी गफलत होत होती, म्हणून कुठेतरी पुन्हा कन्फ्युजन होतं. त्याचा खुलासा भगवंतांनी केलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊनच मग की जरी हे सगळे कर्म, जसं हे सकाम कर्मानी सगळे कर्मांचा जरी त्याग केला, तरी या जे कर्म आध्यात्मिक मार्गावर पुढे नेत असतात, की जसं यज्ञ दान आणि तप आपण 17व्या अध्यायामध्ये बघितलं, की ज्याचं ज्ञान आपण सात्विक राजसिक आणि तामसिक या 3 विभागून असं त्याला बघितलेलं आहे. कसे आहेत सात्विक राजसिक आणि तामसिक यज्ञ तप आणि दान हे कसे आहेत आणि ती व्यक्ती कशी. मग अन्नाचं सेवन केल्यावर सुद्धा म्हणजे इतकं भगवंतांनी अगदी संक्षिप्त म्हणजे सखोल स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे की कुठलं अन्न सेवन केल्याने तसा तुमचा स्वभाव बनतो. तो स्वभाव म्हणजे जे काही तुमचे गुण आहेत, जसं आपण म्हणतो सत्व रज आणि तमो या 3 गुणांच्या प्रभावाखाली हा जीवात्मा आहे. आणि या 3 गुणांचा हा प्रभाव असण्यामागे सुद्धा अन्नाचा भाग आहे. ज्या 17व्या अध्यायात आपण बघितलं की कुठल्या प्रकारचं अन्न खाल्ल्याने मनुष्य सात्विक होतो, कुठल्या राजसिक आणि कुठलं तामसिक. की मग ज्या सात्विकता खरोखर ज्या आपण जो नैवेद्य ग्रहण केलेला असतो त्या नैवेद्यामध्ये किती सात्विकता असते, कारण तिथे कृतज्ञता आहे. हो, जसं आपण या त्याग भावनेमध्ये बघितलं की त्याग म्हणजे यज्ञ आहे. हो, त्याग हा यज्ञ आहे, जो तिसऱ्या अध्यायात आपण बघितलं की कृष्णाचंच कृष्णापाशी पोहोचवतोय आपण. जिथून कृष्णापासूनच सुरू झालेलं आहे ते आपण कृष्णालाच अर्पण करतो. ही ही एक कृतज्ञतेची भावना आहे. आणि जेव्हा आपण तो नैवेद्य ग्रहण करतो, म्हणून प्रभुपादांनी सांगितलंय मांसाहार करणं तर पूर्ण निषिद्ध, परंतु जरी शाकाहार घेतला तरी तो
अगदी नुसता स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी घेतला तर ते कुठेतरी स्वार्थी भावना आहे, तो पापच ठरतं ते. पण तो भगवंतांना अर्पण करून तो नैवेद्य स्वरूपात जेव्हा ग्रहण केला जातो, त्याचं महत्व निश्चितच थोर आहे. अशा प्रकारे आपण या सगळ्याला जाणण्याचा प्रयत्न केला आणि 18व्या अध्यायामध्ये आपण मग कर्ता कर्म, जे कर्माचे विभाग आपण जाणलेच आहेत, पण त्याच्यामधून मग सात्विक, राजसिक आणि तामसिक, कर्ता कुठला आहे, कर्म कुठला आहे, त्याची बुद्धी कशा प्रकारची आहे, त्याचा निश्चय कुठल्या प्रकारचा आहे, ते सुख कुठल्या प्रकारचं आहे, या सगळ्याला आपण 3 गुणांच्या विभागून जाणलेलं आहे, 3 गुणांच्या आधारावर जाणलेलं आहे. मग ती धृती म्हणजेच तो निश्चय, आणि ती कशा प्रकारची बुद्धी, मग ती सत्सद विवेक बुद्धी असते का, मग ती कुठेतरी भ्रमिष्ट बुद्धी असते. कारण जी सात्विक आणि तामसिकता, मग ही चढाओढ चालू आहे. मनुष्याच्या मनामध्ये सुद्धा ही चढाओढ चालू आहे. जसं आपण 6व्या अध्यायामध्ये बघतो की मग मन, मन हे जे आहे ना, हे मनच मोठा शत्रू आहे. प्रल्हाद महाराज म्हणतात, अहो बाहेर कुठे शत्रू शोधताय, तुमचं मनच तुमचा मोठा शत्रू आहे. म्हणून जेव्हा भक्तिशास्त्रीच्या आमच्या वर्गामध्ये जेव्हा ऐश्वर्या माताजींनी विचारलं की मग जसं कुरुक्षेत्रावरचं युद्ध आणि आत्ताचं मॉडर्न युद्ध याच्यामध्ये काय फरक आहे, मग त्याच्यामध्ये फरक अनेक आहेत. जसं कुरुक्षेत्रावरती त्या धर्मक्षेत्राच्या ठिकाणी होतं, इथे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी ती युद्ध केली जातात. कुठेतरी त्याच्यामध्ये राजकीय भाग असतो, कुठेतरी स्वार्थ असतो, आणि त्याच्यामध्ये अनेक निरपराध जीवही मारले जातात. तसं नव्हतं कुरुक्षेत्रावरचं युद्ध. आणि त्याच प्रकारे सगळ्यात मोठा फरक मला खूप जाणवला जिथे, की हे युद्ध आहे हे 2 भावांमध्ये. जसं आपण म्हटलं की सत्ययुगामध्ये 2 वेगवेगळ्या ग्रहांवर युद्ध होतं, मग तेच त्रेतायुगामध्ये कुठे होतं तर 2 वेगवेगळ्या देशांमध्ये युद्ध होतं. अयोध्या, श्रीलंका, असं लंकेच्या रावणाबरोबर भगवंतांनी, प्रभू रामचंद्रांचं युद्ध होतं. त्यानंतर द्वापार युगामध्ये 2 भावांमध्ये, म्हणजे त्या नातेवाईकांमध्ये 2 युद्ध होतं, 2 समूह, हे त्यांचे भावंड होती. पण इथे मॉडर्न काय आहे, हो इथे कलियुगामध्ये कुठलं युद्ध आहे तर स्वतःचे स्वतःचं युद्ध आहे. कारण आपण आपलेच दुश्मन आहोत, आणि म्हणून हा आतला जो मन आहे ना, हे मन सगळ्यात मोठं वैरी आहे हो आपलं. आणि म्हणून मनुष्य स्वतःच्याच मनामधल्या संघर्षाला तोंड देतो. असं हे कलियुग आहे. कारण अनेक प्रकारची प्रलोभनं आहेत, अनेक प्रकारच्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत बाहेर, ज्याच्यामध्ये आपण गुंतत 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 चाललोय. कारण कुठेतरी फक्त स्वार्थ आहे, फक्त कुठेतरी परमार्थ साधला जातोय, पण त्याच्यामध्ये स्वार्थ जास्त आहे, कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी. आणि मग तिथे कृष्ण तर मिसिंग आहे हो, ती भावनाच मिसिंग आहे. आणि म्हणून ती वाढीस लावण्यासाठी मग ज्या भक्तियोगाच्या मार्गावरती जाणलं आपण, वर्णाश्रम पद्धती जाणलेली आहे, आणि मग जो की सर्व धर्मान परित्यज्य माम एवकम शर्म मामेकम शरणम, की मला तू सगळं सोड, तू सगळ्या बिझनेस सगळ्याचा त्याग कर, आणि तू मला शरण जा. मन्मना भव मद्भक्तो मद्या जिह्वा नमस्कुरु, मामे वैश्यसी प्रियो मे प्रतिजाने प्रियोसी मे. की भगवंत सांगतायत मग की प्रत्यक्ष तू तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती केंद्रित करणं, हा हा भक्तीचा मार्ग. जिथे भगवंतांनी सांगितलंय की मग या महासागरातून मी निश्चित तुझी सुटका करेन. तू अगदी अगदी निश्चयाने निश्चयाने या सगळ्याचा त्याग कर, मी तुझं रक्षण करायला आहे, सर्व पापातून तुझं मुक्त कर. आणि म्हणूनच या सगळ्याचा पुढे आपण की या आधीच्या श्लोकामध्ये आपण हे जाणलं, आणि त्याच्यानंतर मग मला वाटतं आधीच्याच श्लोकामध्ये आपण हे जाणलं, सर्व धर्मान परित्यज्य. येस, 66वा श्लोक आपण घेतलेला आहे, आणि तिथे आपण हे सगळं जाणण्याचा प्रयत्न केलाय. मग जसं अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जनम, जे कृष्ण प्राप्ती, जे कृष्णाच्या संतोषासाठी आहे त्याचा सगळ्याचा मी स्वीकार करतो, पण जे कृष्ण भावनेच्या विरोधात आहे, कुठेतरी कृष्णाच्या संतोषासाठी नाही, फक्त माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी आहे, त्याचा मी सगळ्याचा वर्ज करतो, त्याला मी सगळ्याचा त्याग करतो. अशा प्रकारे भगवंतांना शरण जाण्याने. आणि मग या जसं आपण बघितलं की अष्टांग योग, ज्ञान योग, ध्यान योग, या सगळ्या मार्फत हे सगळे टप्पे आहेत भगवंतांशी जोडले जाण्याचे. पण हे टप्प्याटप्प्याने आहे हो. पण हा जो भक्तीचा मार्ग आहे ना, तो हा लिफ्टचा मार्ग सांगितलेला आहे. इथे शिडी नाहीये, इथे डायरेक्ट उद्वाहक आहे. त्या उद्वाहकावरून तुम्ही भगवंतांशी जोडले जाऊ शकता. कारण तिथे भगवंतांचं नामस्मरण आहे, भगवंतांची सेवा आहे, आणि या सेवेच्या माध्यमातून भगवंतांशी जोडले जातो आपण. आणि मग एका भक्ताला भगवंत हे भगवान रूपातच दिसतात, तर तिथे कुठे शंकाच नसते भक्ताला मनामध्ये की हे असं आहे. कालच मला वाटतं ते प्रभू रामचंद्रांचं जे आता अयोध्येला नवीन मंदिर झालं, त्या कृष्णशिलेवरून खूप छान माहिती आलेली आहे. अमोघ लीला प्रभूंनी खूप छान माहिती दिलेली आहे की मग
असे सगळे, मग तो निर्जीव दगडाची मूर्ती आहे का ती सजीव आहे की ज्यांचं हे जोडलं गेलेलं आहे, जे भगवंतांशी संबंध जोडलाय ज्यांनी, तिथे भगवंतच दिसतात हो. त्यांना दुसरं तिसरं काही दिसत नाही. तिथे तो अर्च विग्रहच दिसतो, भगवंतांची मूर्ती दिसते. आणि आपण जसं म्हटलं की 11व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सगळा तो विश्वरूप भगवंतांनी दाखवलेला आहे. आणि मग 12व्या अध्यायात आपण भक्ती योगामध्ये जाणलं की तो अर्च विग्रह, की तो ठोस, जसं पोस्टाची पेटी एखाद्या मुलाने बनवलेली त्याच्यात पत्र टाकलं तर तसं नाही होऊ शकत हो, ते जाऊ शकत नाही डेस्टिनेशनला. परंतु हेच जर तुम्ही लाल पेटीत टाकलं पत्र, तर ते तुमच्या ठराविक तिथे डेस्टिनेशनला पोहोचतं, कारण तिथे शिक्कामोर्तब आहे. ते सरकारचं सरकार चालवणारं असं ते ठोस आणि असं खात्रीचं आहे हो ते पोस्टाची पेटी. आणि म्हणून त्याच्यामार्फत नक्कीच तुमचा संदेश तिथे पोहोचवला जाईल, असा हा अर्च विग्रह, की ज्याच्यावर प्राणप्रतिष्ठा केली जाते. जसं आपलं आता अयोध्येला भगवान प्रभू रामचंद्रांचं रामलल्लाचं मंदिर झालं, की किती सुंदर बघा, प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि तिथे मग आवाहन केलं जातं भगवंताला. त्या मूर्तीमध्ये प्रत्यक्ष येण्याचं आवाहन केलं जातं आणि त्या मूर्तीशी जोडले जातो हो आपण. आणि म्हणूनच तो अर्च विग्रह, इतकी सुंदर ही कल्पना आहे. आणि मग अनेक मंत्रांनी, अनेक सगळ्या गोष्टींनी, ती सगळ्या मंत्रोच्चारांनी ती प्राणप्रतिष्ठा केली जाते. मग अनेक अभिषेक, सप्त नद्यांचा अभिषेक केला जातो, पंचामृताचा अभिषेक केला जातो. अशा सगळ्या सगळ्या त्या सगळे त्या क्रिया केल्या जातात. आणि अशा प्रकारे सर्व त्या मंत्र उच्चारातून आणि त्या सगळ्या ज्या काही आध्यात्मिक स्वरूपाच्या आणि ज्या काही आपण म्हणतो ना, जे आपल्या धार्मिक जी काही पद्धतीप्रमाणे केलं जातं, त्याने त्या अर्च विग्रहामध्ये म्हणजे ती प्राण आणली जातात. भगवंतांना तिथे आवाहन केलं जातं आणि आपण ते जोडले जातो त्या भगवंतांच्या अर्च विग्रहाशी. जसं आपण म्हटलं की विभूती भगवंतांनी दाखवलेल्या आहेत. मग ही विभूती म्हणजे भगवंतांच्या गळ्यामधला तो कौस्तुभ हार, त्या हाराचं महत्व भगवंतांनी घातलं म्हणून आहे हो. आपण आपण तुम्ही आम्ही लग्न वगैरेला जाऊ आणि हार काही नेसू, हार घालू, तर त्या हाराचं ते कुठेतरी हार छान दिसतोय असं कुठेतरी वाटलं जातं. पण भगवंतांची त्या त्या हारामुळे त्या हाराची शोभा कुठेतरी भगवंतांवर जेव्हा चढवला जातो तेव्हा. आणि म्हणून असा हा फरक आहे, की म्हणूनच ही ही जी भौतिकता आहे ही निश्चितच त्या आध्यात्मिकपेक्षा अशा प्रकारे वेगळी आहे. आणि अशा या विभूतींचं दर्शन भगवंत देतात. मग कुठे नाही आहेत भगवंत, ज्या भौतिक गोष्टीतून. मग सामान्य माणसाला भगवंतांनी दर्शन दिलेलं आहे ज्या भौतिकतेमधून, की मग त्या सूचक अभिव्यक्तीही भगवंतांनी सांगितलेल्या, या सगळ्याचं वर्णन केलं. आणि म्हणून मनुष्याने, भगवंताने सांगितलंय, मनुष्याने सर्व धर्मांचा त्याग कसा करावा आणि केवळ श्रीकृष्णांना शरण कसे जावे, याबद्दल एखादा गोंधळून जाऊ शकेल. परंतु अशी चिंता व्यर्थ आहे, कारण कृष्ण भावना भाविक मनुष्य गोंधळणारच नाही. त्याच्या मनात क्लिअर असतो, क्लॅरिटी असते, कारण तिथे भक्ती आहे. भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे हो. जर श्रद्धाच नसेल, आडात नाही, तर ते पोहऱ्यात नाही येऊ शकणार. श्रद्धा असेल तर ती त्या भावापर्यंत पोहोचू शकते. आणि मग तिथे मात्र शंका घ्यायची गरजच नाही. तर आपण पुढच्या श्लोकाकडे वळतोय. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन, न चाशुश्रूषवे वाचम न च माम योऽभ्यसूयति. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. जे तप करीत नाहीत, जे भक्त नाहीत, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परम गुह्य ज्ञान कधीही सांगू नये. तात्पर्य वाचायचं माताजी? ठीक आहे, वाचा माताजी, वाचा. खूप सुंदर आहे. मधले काही 3-4 वाक्य तर खूप सुंदर. वाचा, खूप नाही येतात पण. ओके, ठीक आहे. तात्पर्य: ज्या मनुष्यांनी धर्म पद्धतीला अनुरूप अशी तपस्या केली नाही, कधीही कृष्ण भावनामय भक्तीचे आचरण करण्याचा प्रयत्न केला नाही, शुद्ध भक्ताची सेवा केली नाही, आणि विशेष करून जे श्रीकृष्ण हे केवळ एक ऐतिहासिक महापुरुष आहेत असे मानतात किंवा श्रीकृष्णांच्या महानतेचा द्वेष करतात, त्यांना हे परम गुह्य ज्ञान कधीही सांगू नये. तथापि कधी कधी पाहण्यात येते की श्रीकृष्णांचा द्वेष करीत त्यांची निराळ्या प्रकारे उपासना करणारे आसुरी प्रवृत्तीचे लोक भौतिक लाभ प्राप्तीसाठी भगवद्गीतेवर निराळ्या पद्धतीने प्रवचन द्यायचा व्यवसाय करतात. परंतु जो कोणी श्रीकृष्णांना वास्तविकपणे जाणू इच्छितो त्याने भगवद्गीतेवरील असे भाष्य टाळणे आवश्यक आहे. वस्तुतः इंद्रियांच्या आहारी गेलेल्या लोकांना
भगवद्गीतेचा उद्देश समजणे शक्य नाही. इतकेच नव्हे तर एखादा मनुष्य इंद्रियाधीन नसेल व वैदिक शास्त्रांच्या सर्व नीती नियमांचे कठोरपणे पालनही करीत असेल, परंतु तो जर भक्त नसेल तर तोही श्रीकृष्णांना जाणणे शक्य नाही. जो स्वतःला भक्त समजतो आणि कृष्ण भावनामय कर्मामध्ये संलग्न झालेला नाही, तो सुद्धा श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की मीच परमेश्वर आहे आणि माझ्या समान अथवा माझ्याहून श्रेष्ठ असे काहीच नाही. त्यांच्या या प्रतिपादनामुळे अनेक लोक त्यांचा मत्सर करतात. श्रीकृष्णांचा द्वेष करणारेही अनेक लोक आहेत. असे लोक भगवद्गीता जाणू शकत नसल्यामुळे त्यांना भगवद्गीता सांगू नये. श्रद्धाहीन व्यक्ती भगवद्गीता आणि श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. प्रामाणिक शुद्ध भक्ताकडून श्रीकृष्णांना जाणून घेतल्याविना कोणीही भगवद्गीतेवर भाष्य करण्याचा खटाटोप करू नये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर तात्पर्य आहेत ही, त्यामुळे अगदी म्हणजे कुठेही मन होत नाही की आपण पुढे, आणि आपोआपच तुमच्या डोळ्याखालून जातात की वाचलं जातं ते. नाहीतर काही काही संक्षिप्त स्वरूपात सुद्धा माझा घेण्याचा प्रयत्न असतो, पण काही तात्पर्य इतकी अगदी आणि खूप सुलभ आहे. तो प्रभुपादांची तात्पर्य इतकी सुलभ शब्दात दिलेली आहेत की नक्कीच मी विवेचन त्याच्यावर करण्याचा माझा प्रयत्न असतोच, की त्याच्यातनं तुम्हाला जितकं सोप्या पद्धतीने सांगता येईल तितकं समजवायचा प्रयत्न असतो. पण खूप सुंदर आहे आणि म्हणून हे नक्की वाचा, कारण आता जे अध्ययन आपण दुसऱ्या टप्प्यावर केलं आहे ते प्रत्येक श्लोकाला आपण जाण्याचा प्रयत्न केला आहे, आणि तितक्या सखोल जाऊन की मग त्या एका श्लोकावरही आपण 2-2, 3-3 तास, काय हो, अनेक तास, की आम्ही आत्ताच मध्ये हे सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम भवती, तोच एक मिनिट हा, आधीचा श्लोक नव्हता. ठीक आहे. तर हाच श्लोक होता, मामेकम शरणम व्रज. तर तो त्या श्लोकावरती इतकं सुंदर की मग ते निरूपण म्हणजे अक्षरशः ते प्रभूजी 3 ते 4 तास मला वाटतं त्यांचं निरूपण त्याच्यावरती होतं. कारण की तुम्ही किती सखोल आणि त्या प्रत्येक गोष्टीला किती दृष्टिकोन असू शकतात, आणि त्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून तुम्हाला तो श्लोक कशा प्रकारे जाणता येईल हे तुम्हाला निरनिराळ्या, म्हणजे प्रभुपादांचं तात्पर्य अतिशय अप्रतिम आहे. आणि म्हणूनच ते इतक्या सोप्या स्वरूपामध्ये दिलेलं आहे की बघा, की भगवंत सांगता येतो की जसं भगवंतांनी आधीच्या 7व्या अध्यायामध्ये म्हटलं की 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीच शरण होऊ शकत, आणि 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येतात. त्या कुठल्या व्यक्ती आहेत? 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येतात. अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. खूप सुंदर माताजी, खूप छान. आणि कोण भगवंतांना शरण जाऊ शकत नाही? काम, क्रोध, लोभ, निर्विशेष, मत्सर. हा, नाही ते नाहीये. निर्विशेषवादी, अजून माताजी माझ्या लक्षात होतं पण ते गेले. ठीक आहे, ठीक आहे. नराधम, मूर्ख, राक्षस, आसुर, हे जे लोक आहेत, हा. जे आपण दैवासुर हो संपद विभाग योगामध्ये पण बघितलं, आणि अशा आसुरी पण हो खूप हो छान प्रयत्न आहे. वसुधा माताजी, तुमचाही खूप छान प्रयत्न आहे. खूप जवळ गेलेला आहात, कारण जे या सगळ्यात अडकलेले आहेत, मग ते सकाम करणार, तुम्ही जे म्हणताय काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, हे षड्रिपू आहेत. आणि या षड्रिपूमध्ये आपण सगळेच अडकलेलो आहोत, की जो मनुष्य आहे तो सकाम कर्मामध्ये अडकलाय, आणि तो या सगळ्या या प्रकृतीमध्ये बद्ध झालेला आहे, आणि तो या 3 गुणांच्या प्रभावाखाली जगतोय. आणि म्हणून मग तो निश्चित सकाम कर्मात आहे. पण जो याच्या पलीकडे, म्हणजे ज्या आपण तामसिकतेला बघतो, आणि ती तामसिकता इतक्या थराला जाऊ शकते की जिथे मनुष्य अज्ञानात आहे, अंधकारामध्ये आहे, मग अशी व्यक्ती भगवंतांना जाणूच शकत नाही, कारण जिथे आडातच नाही तिथे पोऱ्यात कुठून येणार आहे? त्या भक्तीच्या पहिल्या मार्गात श्रद्धाच नाहीये मनामध्ये. तर म्हणून बघा, इथे पुढे लिहिलेलं आहे भगवंतांनी की श्रद्धाहीन व्यक्ती भगवद्गीता आणि श्रीकृष्णाला जाणू शकत नाही. श्रद्धाहीन, कारण श्रद्धा हा पहिला टप्पा आहे. तुमचा विश्वासच नसेल, भगवंतांच्या अस्तित्वावरच विश्वास नसेल, तर पुढे जाणं कठीण आहे. मग अशा व्यक्तीमुळे ती डोकं आपटणं म्हणजे लिटरली, म्हणजे पालथ्या गड्यावर पाणी म्हणतो ना, तसं आहे. कारण त्या व्यक्तीला जर त्याचं महत्वच नसेल, त्याचा शास्त्राचा, वेदांचा अभ्यासच नसेल, त्याने श्रीकृष्णांनाच जाणलं नसेल, तर मग तो पुढे जाऊन वेदांचा अंत, आपण म्हणतो वेदांचा अंत भगवंत आहे.
की ज्या भागवतामध्ये प्रत्यक्ष श्रीकृष्णांचं दर्शन आपण, म्हणजे श्रीकृष्ण प्रत्यक्ष आहे, तो भागवत म्हणजे प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहेत. व्यास मुनींनी जेव्हा त्यांना त्यांचं मन भरत नव्हतं तेव्हा नारद मुनींनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि सांगितलंय की फक्त धर्म अर्थ काम मोक्ष नाही, तर पुढे जाऊन म्हणजे भगवंतांचं प्रत्यक्ष जेव्हा त्यांनी वर्णन केलं आणि सगळं भगवंतांबद्दल लिहिलं, तेव्हा त्यांना ती संतुष्टी मिळाली. आणि म्हणून भागवताच्या प्रत्येक स्कंदातून आपण निरनिराळ्या कथांमधून भगवंतांना प्रत्यक्ष भेटत असतो, जाणत असतो. पण ज्याला याच्यावरती विश्वासच नाहीये अशा श्रद्धाहीन व्यक्तीला ही भगवद्गीता सांगू नये, कारण ते द्वेष करतात, मत्सर करतात. जो शिशुपालाने केला हो, आयुष्यभर भगवंतांचा मत्सर केला, ज्या कंसाने कृष्ण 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 केलं, पण देवकीचा 8वा पुत्र मला ठार मारणार आहे, तर त्याला मारायला पाहिजे मला, याच अपेक्षेने, याच आस्थेने आणि या आशेने कुठेतरी तो फक्त कृष्णाचं नामस्मरण करत होता, कृष्णाला आळवीत होता. त्याला मोक्ष मिळाला हो, कारण कृष्णाकडून त्याचा वध झालेला आहे. तसंच शिशुपालालाही मोक्ष मिळाला, कारण श्रीकृष्णांच्या सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला गेला. कारण मग मत्सर केला हो. मत्सर हा मुळापासून, जसं आपण म्हटलं, राजगुह्य राजविद्या राजगुह्य ज्ञान सांगताना भगवंतांनी सांगितलं की तुला मी हे ज्ञान देतोय कारण तू माझा मत्सर करत नाही. कारण हा मत्सर खूप वाईट आहे हो. एक वेळ काम क्रोध या गोष्टींना परिवर्तित केलं जाऊ शकतं. क्रोधाला जसं हनुमंतांनी क्रोधाचं रूपांतर करून, परिवर्तन करून आपल्या प्रभूंच्या सेवेमध्ये श्रीलंकेला, सगळी त्या लंकेला आग लावलेली आहे. पण ती आग लावली कारण का? प्रभूंची सेवा, आणि प्रभूंसाठी त्यांनी तो क्रोध होता त्या प्रभूंच्या सेवेमध्ये अर्पण केलेला आहे, म्हणून तिथे कुठेही पाप धरलं जात नाही. आणि म्हणून त्रायते महतो भयात, की अगदी छोट्यातलं छोटं कर्म आपण जरी केलं तरी भगवंतांसाठी सेवा केली तर त्याचं कुठेही नुकसान होत नाही किंवा ते वाया जात नाही. परंतु अशा ठिकाणी आपल्याला जाणायचं आहे की अशा कपटी आणि अशा या द्वेषी माणसाला अशी भगवद्गीता प्रत्यक्ष भगवंत सांगतायत हो, की अशांना भगवद्गीतेचं ज्ञान देऊ नये. मग तुम्ही म्हणाल की तामसी व्यक्ती आहे, त्याला कुठेतरी सुधारण्यासाठी मनुष्य कसा, म्हणून भगवंतांनी सांगितलंय की कुठेतरी जेव्हा निर्विशेषवादी आहेत किंवा जे भगवंताला ब्रह्म परमात्मा या स्वरूपात जाणतायत, ते नक्की भगवंतांच्या भगवंतांना जाणण्याच्या त्या मार्गावरती प्रगती करू शकतील. कारण तिथे कुठेतरी त्रास होईल, कुठेतरी वेळ लागेल, कुठेतरी नक्की कठीण आहे ते, पण ते अशक्य नाही. पण इथे मात्र जे नराधम आहेत, असुर आहेत आणि जे राक्षसी वृत्तीचे आहेत, मूर्ख लोक अज्ञानामध्ये आहेत, त्यांना अंधकार आहे हो त्यांच्या भोवती सभोवताली. कारण जे जाणतायत ते पण योग्य मार्गाने नाही जाणत आहेत. आध्यात्मिक गुरु, काल आपण जे म्हटलं की ही ही जी पायरी चढायची भगवंतांपर्यंत पोहोचायचंय, ते आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली पोहोचायचंय. म्हणून ते आध्यात्मिक गुरुचं महात्म्य खूप थोर आहे. आणि म्हणून मग असा मत्सर जे करतायत त्यांना माझं ज्ञान अजिबात देऊ नका. प्रत्यक्ष भगवंत सांगतायत त्यांना ते प्रामाणिक शुद्ध भक्ताकडून श्रीकृष्णाला जाणून घेतल्या म्हणा, कोणीही भगवद्गीतेवर भाष्य करण्याचा. कारण प्रभुपाद म्हणतात की जे जसं आहे तसं हे त्यांनी पोहोचवलंय आपल्यावरती, कुठेही भाष्य करू नका. आपण तेवढे तुम्ही तुमचं बद्दल लिहा, तुमच्या मनातल्या भावना लिहा, ते मुद्दे लिहा, म्हणून ती भगवद्गीता नाही. हे ज्ञान जसं आहे तसं पोहोचवा लोकांपर्यंत. ते भगवंतांनी सांगितलेलं ज्ञान आहे. मग त्याला सोपं करून सांगताना तुम्ही निश्चित वापरू शकता, काही दाखले देऊ शकता, काही उदाहरणं देऊ शकता, काही संदर्भ देऊ शकता. चैतन्य चरितामृत, उपदेशामृत, भक्तिरसामृत सिंधू या सगळ्यामधले दाखले, भागवतासारख्या मोठ्या ग्रंथाचं तिथून तुम्ही दाखले देऊ शकता. हे निश्चितच सगळं संलग्न आहे हो, एकमेकांशी जोडलेलं आहे. यैदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य भक्तांना हे परमगृह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. सामान्यतः सांगितले जाते की भगवद्गीतेची चर्चा ही केवळ भक्तांमध्ये करावी, कारण जे भक्त नाहीत त्यांना भगवद्गीता जाणणे शक्य नाही किंवा श्रीकृष्णांना जाणणे शक्य नाही. जे श्रीकृष्णांना आणि भगवद्गीतेला तत्वतः स्वीकारत नाहीत त्यांनी आपल्या लहरीनुसार भगवद्गीतेचे विवेचन करण्याचा प्रयत्न करून अपराधी होऊ नये. जे श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार करण्यास तयार आहेत
त्यांनाच केवळ भगवद्गीता सांगितली जावी. हा विषय शुष्क ज्ञानीसाठी नसून केवळ भक्तांसाठीच आहे. तथापि जो कोणी भगवद्गीतेला यथार्थ रूपामध्ये प्रस्तुत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो त्याची भक्तीमध्ये प्रगती होईल आणि तो शुद्ध भक्तिमय जीवनात उन्नत होईल. अशा शुद्ध भक्तीमुळे तो निश्चितपणे स्वगृही भगवद्धामात परत जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम या सेवा आहेत ना, या सेवांना खूप महत्व आहे. म्हणजे तुम्ही सेवा करताय हो ही. श्रवण, तुम्ही भगवद्गीतेचं ज्ञान ऐकता आहात आणि म्हणून भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल. की जो मनुष्य हे इतकं इतकं अगाध आणि भगवंतांनी दिलेलं ज्ञान जे एका जे जे परमगुह्य रहस्य भक्तांना सांगेल, मग ते भक्तांना, इथे भगवंतांसाठी भक्त विशेष आहे, कारण तो भक्तच भगवंतांना जाणू शकतो. व त्या भक्ताने भगवंतांना ओळखलेलं असतं. ज्या अर्जुनाने भगवंतांना कधीच ओळखले, त्याला कन्व्हिन्स करायची काहीच गरज नव्हती. त्यांनी फक्त सामान्य माणसांना कन्व्हिन्स करण्यासाठी हे सगळ्या विभूती आणि विश्वरूप दर्शनाची भगवंतांकडे मागणी केली. कारण तो भक्त आहे हो, तो भगवंतांचा निर्मळ प्रेमळ असा भक्त आहे. आणि म्हणून जो भक्तांना हे परमगुह्य ज्ञान सांगेल तो निश्चितच शुद्ध भक्ती प्राप्त होईल, त्याला भक्ती प्राप्त होईल आणि अखेरीस तो माझ्याकडे परत येईल. जसं आपण बघितलं चौथ्या अध्यायात पण, जन्म कर्मच मे दिव्यम यो जन्म कर्मच यो मे दिव्यम एवं यो वेत्ती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैती मामेती सोर्जुन. जो माझ्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य रूप जाणतो, जो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतामध्ये परत येत नाही, तो शाश्वत धामाची प्राप्ती करतो. इथे जे तत्वतः सांगितलंय की भगवंतांना जो तत्वतः जाणतो, मग आपण जी तत्व, आपण भगवंतांचं जे तत्व जाणलं, महाविष्णू तत्व, मग क्षीरोदकशाही आणि गर्भोदकशाही आणि कारणोदकशाही ही भगवंतांची मुख्य तत्व, भगवंतांचं महाविष्णूचं तत्व आहे. कारणोदकशाही, ज्या कारण समुद्रामध्ये भगवंत पहुडलेल्या स्वरूपामध्ये स्थितीमध्ये आपल्याला आढळतात आणि या कारण सागरामध्ये भगवंत आहेत. आणि ज्या गर्भोदकशाही विष्णूंच्या नाभीमधून ज्या कमल आलेला आहे त्याच्यावरती ब्रह्मा स्थित आहेत आणि त्या ब्रह्मांनी या सृष्टीची निर्मिती केली आहे. पण प्रथम जीव तत्व कोण आहे तर ब्रह्मा हे जीव आहेत हो. मग ब्रह्मांचा जन्मही मिळू शकतो. मग त्या ब्रह्मांचा जन्म हा प्रथम जीव तत्व सांगितलेला आहे. 84 योनीतून पहिलं जीव तत्व हे ब्रह्मा आहे आणि ब्रह्मांचा जन्म हा भगवंतांपासूनच झालाय. म्हणून बीज देणारे पिता भगवंत आहेत. जरी ती सृष्टीची निर्मिती ब्रह्मांनी केलेली असेल तरी बीज देणारे पिता हे मूळ भगवंतांपासून आले, जे आपण आधीच्या अध्यायांमध्ये याचा उल्लेख केलाय. कारण कुणालाच भगवंतांचं मूळ ठाऊक नाहीये हो. ज्या 4 कुमारांना आपण बघितलं की अनेक ऋषी मुनी राक्षस किंवा देवी देवता यांनाही भगवंतांचं हे माहित नाही, कारण भगवंतांपासूनच हे सगळं आहे. आणि म्हणून जे भक्त नाहीत त्यांना भगवद्गीताही जाणणं शक्य नाही, श्रीकृष्णांनाही जाणणं शक्य नाही. ते श्रीकृष्णांना आणि भगवद्गीतेला तत्वतः स्वीकारत नाही. कारण श्रीकृष्ण हे अजन्म आहेत हो. जन्म कर्मच मे दिव्यम, जे कर्म भगवंत भक्तांसाठी करतायत हो. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मग जिथे 4थ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तुला आठवत नाहीये पण मला हे आठवतं, कारण भगवंत आध्यात्मिक आहेत, त्यांचं शरीर मन हे एक आहे. ते ते ऋषिकेश आहेत आणि ते त्यांची इंद्रिय ही त्यांच्या नियंत्रणाखाली आहेत. ते त्यांची कुठल्याही इंद्रियांनी कुठलंही कार्य करू शकतात, कारण ते आध्यात्मिक आहेत. त्यांचं शरीर मन हे एकच, त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. असे हे भगवंत हे थोर आहेत. परम कारण, परम दिव्य, परम धाम, सगळे कारणांचे कारण भगवंत आहे. आणि म्हणून जो भगवद्गीतेला या यथार्थ रूपामध्ये भगवंतांचं हे दर्शन जसंच्या तसं घडवतो, भगवंतांचं हे ज्ञान, भगवंतांचं दर्शन मग आपल्याला भागवतामध्ये झालंय, पण हे ज्ञान प्रत्यक्ष, हा फरक आहे की भगवद्गीता ही प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेली आहे आणि प्रत्यक्ष भगवद्गीतेला यथार्थ रूपामध्ये प्रस्तुत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न जो करतो त्याची भक्तीमध्ये प्रगती होते आणि तो शुद्ध भक्तिमय जीवनामध्ये उन्नत होऊ शकतो, उन्नत होतो, ज्याच्यात शंकाच नाही. आणि तो निश्चितपणे स्वगृही म्हणजेच भगवत धामाला परत जातो. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. अच्छा माधुरी, पुढचा श्लोक तुम्ही वाचा माताजी, आता अर्थ आणि तुम्ही पुढचा श्लोकही घेऊ शकाल कारण छोटच आहे याचा अनुवाद.
हो, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. पुढचा श्लोक. अदृश्यते नय इमं धर्मं संवाद मायुयोः ज्ञानज्ञेयं तेनायमिष्टः स्वामिति मे यत्मति. अर्थ, आणि मी असे घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. तात्पर्य. पुढचा श्लोक वाचू. नाही, आपण थांबूया, मग पुढचा श्लोक घेऊया. मी सांगते तुम्हाला माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा भक्ताशिवाय कोणीही सेवक नाही हो या जगामध्ये की जो मला प्रिय नाही, आणि त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असं कोणी होणारही नाही. असा भगवंतांचा भक्त आहे. भगवंतांचा भक्त हा भगवंतांना विशेष आहे, आणि असा प्रिय सेवक हा कोणीही जगामध्ये नाही, आणि त्याच्यापेक्षा अधिक प्रिय हा भगवंतांना भक्ताशिवाय कोणी विशेष होऊ शकत नाही. म्हणून जो कोणी आपल्या या, आणि म्हणूनच अर्जुनासारखा भक्त, भगवंतांचा लाडका सखा आणि भगवंतांचा निर्मळ शिष्य हा भगवंतांचा आहे. आणि भगवंत घोषित करतायत की हे जे ज्ञान भगवंत देत आहेत, मग त्या ज्ञानाचं अध्ययन कोणी कोणी केलं. संजय प्रत्यक्ष, ज्यांना दिव्य दृष्टी मिळालेली होती, तो इत्थंभूत बातमी आपल्या राजाला म्हणजे धृतराष्ट्राला पोहोचवत होता. कुरुक्षेत्रावरच्या प्रत्येक क्षणाची माहिती ज्या संजय तिथे पोहोचवत होता, त्यांनी भगवद्गीता जाणली, अनेक देवदेवतांनी जाणली. मग अशा स्वरूपामध्ये प्रत्येक जण ज्यांनी हे भगवद्गीतेचं ज्ञान घेतलं आणि जो या पवित्र संवादांचे अध्ययन करतो, तो आपल्या बुद्धीद्वारे माझं पूजन करतो. की बघा, म्हणजे ह्या भगवद्गीतेचं ज्ञान हे अध्ययन करणं हे सुद्धा, जसं श्रवणम कीर्तनम मी म्हटलं की श्रवण करणं हे सगळ्यात महत्वाचं, श्रवणाला जास्त महत्व दिलेलं आहे. आणि मग हे श्रवण करून जो याचं अध्ययन करतो आहे तो भगवंतांची पूजाच करतो आहे, हे भगवंतांची उपासनाच करतो आहे त्याच्या बुद्धीद्वारे. मग ही बुद्धी निश्चितच भगवंतांच्या पूजेमध्ये समरस करते. भक्ती सेवेमध्ये भगवंतांची पूजा खूप कठीण नाही हो. मग आपण बघितलं, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छ, आणि म्हणूनच तो आपल्या बुद्धीद्वारे भगवंतांचं पूजन करत असतो. मग आपण पुढचा श्लोक घेऊया. वाल्मिक प्रभूजी वाचणार आहे का? मी श्लोक वाचते. तुम्हाला श्लोक वाचायची इच्छा आहे प्रभूजी? म्यूट आहे. सुनील प्रभूजी अनम्यूट होऊ शकता का? मी श्लोक वाचते का श्लोक वाचायची इच्छा आहे? ठीक आहे, मला वाटतं त्यांचा ऑडिओ इश्यू आहे. हरकत नाही, आपण पुढे जाऊ. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभालोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो, आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. तात्पर्य. या अध्यायाच्या 67व्या श्लोकात भगवंतांनी त्यांचा द्वेष करणाऱ्या लोकांना गीता सांगण्यास स्पष्टपणे प्रतिबंध केला आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भगवद्गीता ही केवळ भक्तांसाठीच आहे. परंतु काही वेळा असे घडते की भगवत भक्त हा सामूहिकरित्या प्रवचन देत असतो, आणि त्या ठिकाणी उपस्थित प्रत्येक व्यक्ती हा भक्तच असेल अशी अपेक्षा नसते. असे लोक सामूहिक प्रवचन भरवितातच का? तर या ठिकाणी सांगण्यात आले आहे की जरी प्रत्येक मनुष्य हा भक्त नसला तरी श्रीकृष्णांचा द्वेष न करणारे अनेक लोक आहेत. श्रीकृष्ण हे भगवान आहेत यावर त्यांची श्रद्धाही असते. अशा लोकांनी जर प्रमाणित भगवत भक्तांकडून श्रवण केले तर परिणामतः ते सर्व पापापासून तात्काळ मुक्त होतात, आणि त्यानंतर पुण्यवान व्यक्ती वास करीत असलेल्या ग्रहलोकांची प्राप्ती करतात. म्हणून भगवद्गीतेचे केवळ श्रवण केल्याने जो मनुष्य मुक्त होण्याचा प्रयत्न करीत नाही त्याला ही पुण्यकर्माचे फळ प्राप्त होते. अशा प्रकारे भगवंताचा विशुद्ध भक्त हा प्रत्येकाला सर्व पापातून मुक्त होण्याची आणि भगवत भक्त होण्याची संधी उपलब्ध करून देतो. सामान्यतः जे लोक पापमुक्त आहेत व जे सदाचारी आहेत ते सहजपणे कृष्ण भावनेचा स्वीकार करतात. या श्लोकातील पुण्यकर्मणाम हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. या शब्दावरून वेदांमध्ये सांगितलेल्या अश्वमेध यज्ञांसारख्या महान यज्ञ कर्माचा बोध होतो.
जे भक्तिपरायण पुण्यवान जन आहेत परंतु शुद्ध झालेले नाहीत, त्यांना ध्रुव महाराज निवास करीत असलेल्या ध्रुव लोकांची प्राप्ती होते. ध्रुव महाराज हे महान भगवत भक्त आहेत आणि त्यांचा स्वतःचा विशेष असा ध्रुव नामक लोक आहे. हरे कृष्ण आहे. माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणून जे श्रद्धेने द्वेष न करता श्रवण करतात, की मग जसं आपण म्हटलं आधीच्या अध्यायांमध्येही याचा उल्लेख आहे की कशा प्रकारे एकमेकांच्या संघाने, म्हणून भक्तीच्या पहिल्या मार्गावर श्रद्धा, मग साधू संघ आहे. म्हणून कुठेतरी आपण जेव्हा आधीच्या अध्यायांमध्ये वाचतो की मग 10 पावलं पुढे जातोय पण 4 पावलं मागे का येतोय, तिथे का का प्रगती होत नाही अध्यात्माची? कारण कुठेतरी भौतिकतेमध्ये आहे हो ती व्यक्ती, साधू संघ कमी पडतोय. आणि म्हणून जेव्हा त्या व्यक्तींचं असोसिएशन, जेव्हा त्या भगवत भक्तांचा सहवास लाभतो, तेव्हा निश्चित ती आध्यात्मिक प्रगती. म्हणून भगवंत म्हणतायत की ज्यांना ज्यांना भगवंतांवर विश्वासच नाहीये, त्यांच्या अस्तित्वालाच मान्य नाही करत आहेत, त्यांना हे ज्ञान देणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि अशा भक्तिहीन लोकांना निश्चितच हे ज्ञान देऊ नका. परंतु परंतु ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे आणि जे भगवंतांना जाणू शकत नाहीये, ते भगवत भक्तांकडून भगवंताला जाणून घेऊ शकतात आणि ते या पायरीवरती पुढे जाऊ शकतात. आणि म्हणून भगवत भक्तीच्या मार्गावरती हा मार्ग निश्चितच उन्नती साधायला मदत करू शकतो. आणि म्हणून ते असोसिएशन खूप महत्वाचं आहे, तो सत्संग, तो साधू संघ महत्वाचा आहे. आणि म्हणूनच यज्ञांसारख्या मग अनेक यज्ञ कर्मांचा बोध होतो, जे भक्तिपरायण पुण्यवान जन आहेत. मग आता जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, आपण बघतो रजोगुणामध्ये जे आहेत ते कुठेतरी सकाम कर्मात आहेत, त्यांना पुण्यलोकाची प्राप्ती होते, पण पुन्हा तिथे पुण्य क्षीण झाल्यावर मृत्यू लोकामध्ये परत यायला लागतं. आणि मग तिथे हे जाणायचंय की तिथे मग ह्या सकाम कर्मातून निष्काम भक्तीकडे कसं वळायचंय, जे सत्वगुणी मनुष्य करत असतो, मग त्याला कुठेतरी निश्चितच या कर्मांच्या फळांची अपेक्षा नसते. आणि म्हणून तो कुठेतरी त्या सात्विकतेमध्ये निश्चितच त्या उच्च स्थळावर असतो. मग भगवंतांनी ध्रुव महाराजांचं उदाहरण दिले, जे ध्रुव महाराज जे सुनिधीचे पुत्र, आणि मग ज्या 2 राण्या होत्या उत्तमपाद राजाच्या, आणि मग जेव्हा आपण ती कथा माहिती असेल तर ध्रुव महाराजांना कुठेतरी मांडीवरून ढकलून दिलं जातं आणि त्या दुसऱ्या पुत्राला राजाच्या मांडीवर ठेवलं जातं. तेव्हा ध्रुव महाराज खूप निराश होतात आणि त्यांना ते तिथून निघतात आणि आपल्या आईकडे जातात आणि आपल्याला आईला विचारतात, सुनिधी आणि सुरुची अशा 2 राण्या उत्तमपादाच्या. तर ती त्याची आई म्हणते की तू कृष्णाला जाऊन हा प्रश्न विचार. आणि मग ते एवढेसे 6 वर्षाचा बालक असलेले ध्रुव महाराज जंगलामध्ये जातात आणि तिथे त्यांना नारद मुनी भेटतात आणि ते मार्गदर्शन करतात. पण तेही त्यांची परीक्षा घेतात की एवढा लहान आहेस तू, आता काही करू शकणार नाहीस आणि तू एवढं नामस्मरण वगैरे करू शकणार नाहीस. परंतु ध्रुव महाराज त्यांना म्हणतात की नाही, निश्चितच ते करण्यासाठी ते प्रयत्न करतील. आणि त्याप्रमाणे ते ध्रुव लोकावरती त्यांची, मग जेव्हा ते भगवंतांचा दृष्टांत होतो त्यांना 6 महिन्याच्या आत, इतकं ते कडक असं भक्ती भगवंतांची आणि ते मंत्रोच्चार आणि जप आणि भगवंतांचं नामस्मरण एका पायावरती, मग झाडाची पानं खाऊन आणि जंगलामध्ये वास्तव्य करून ते भगवंतांचं नामस्मरण करतात आणि भगवंतांना आळवतात. तिथे प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांना दर्शन दिले. आणि मग दुसरं तिसरं मला काही नको, जेव्हा प्रत्यक्ष भगवंत दर्शन देतात आणि मग तरीही न मागता त्या भक्ताला सगळं मिळत असतं. त्या प्रकारे ध्रुव महाराजांना त्या ध्रुव लोकाची प्राप्ती झालेली आहे, स्थिर असं ध्रुव लोकाची प्राप्ती झालेली आहे. असे हे शुद्ध भक्त भगवंतांचे असतात. कच्चिद्देतच्युतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा, कच्चित् ज्ञानं सम्मोह प्रणष्टस्ते धनंजय. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, हे धनंजय, तू हे एकाग्र चित्ताने श्रवण केलेस का? आणि तुझा मोह आणि अज्ञान आता नष्ट झाले का? तात्पर्य: भगवंत हे अर्जुनाचे आध्यात्मिक गुरु या रूपामध्ये त्याला उपदेश करीत होते. म्हणून अर्जुनाने संपूर्ण भगवद्गीता यथार्थ रूपामध्ये जाणून घेतली की नाही याविषयी त्याला विचारणे हे भगवंतांचे कर्तव्यच होते. आणि जर अर्जुनाला भगवद्गीता समजली नसेल तर भगवंत कोणत्याही मुद्द्याचे अथवा संपूर्ण भगवद्गीतेचे आवश्यकता असल्यास पुन्हा विवेचन करण्यास तयार होते. वास्तविकपणे जो कोणी श्रीकृष्णांसारख्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुद्वारे अथवा त्यांच्या प्रतिनिधींद्वारे भगवद्गीता श्रवण करतो त्याला आपल्यामधील सर्व अज्ञान नष्ट झाल्याचे दिसून येईल. भगवद्गीता हे काही एखाद्या
कवीने अथवा कादंबरीकाराने लिहिलेले सामान्य पुस्तक नाही. स्वतः पुरुषोत्तम श्री भगवंतांनी भगवद्गीता सांगितली आहे. भगवान श्रीकृष्णांद्वारे अथवा त्यांच्या अधिकृत आध्यात्मिक प्रतिनिधींद्वारे भगवद्गीतेचा उपदेश ऐकण्या इतपत भाग्यवान असलेला मनुष्य निश्चितपणे अंधकार रूपी अज्ञानातून मुक्त होतो आणि त्याला मोक्ष प्राप्ती होते. हरे कृष्ण महाराज. हरे कृष्ण. किती सुंदर तात्पर्य प्रत्यक्ष भगवंत अर्जुनाला विचारताय की तुला समजली नसेल तर भगवंत ही ते सांगण्याची तयारी आहे. कुठल्या मुद्द्यांना जर तुला कळलं नसेल, कारण भगवंतांनी जे ज्ञान दुसऱ्या अध्यायापासून सुरू केलं की तुझा दृष्टिकोन बदलायचा आहे. मग एका शिष्याचा, एक आध्यात्मिक गुरु एका शिष्याचा दृष्टिकोन बदलतोय. मग तो गुरु 360 अंशातून, जसं मी म्हटलं की त्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून ते ज्ञान दिलं जातं. तसं अर्जुनाने जेव्हा भगवंतांना, मग तोच पहिल्या अध्यायामधला अर्जुन म्हणतोय दुसऱ्या अध्यायामध्ये, कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम. कारण तिथे त्याचा असमंजसपणा दिसून आलेला आहे. कारण त्याला युद्ध करायचंच नव्हतं, परंतु तरीही त्याच्या मनातली जी करुणा होती, त्याच्या मनामध्ये जे पाप वाटत होतं, त्याच्या मनामध्ये जे काही अविचार असे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्याला आनंद वाटत नव्हता आणि त्याला कुठेतरी कौटुंबिक परंपरेला हा धोका वाटत होता. या सगळ्या गोष्टींनी त्याचं अव्यवसायात्मिक बुद्धी झालेली होती आणि त्यामुळे त्याचं मन असमंजस झालेलं होतं. तो कुठल्याही निर्णयाला जाऊ शकत नव्हता. आणि अशा या असमंजस अर्जुनाला भगवंतांनी ज्ञान सांगायला सुरुवात केली की तू जसा विचार करतोयस तसं हे नाहीये. ज्या गुह्य ज्ञानाला भगवंतांनी दिले, तू शरीर नसून तू आत्मा आहे. हे आत्मा आहे, हे कपडे बदलतंय. हो, हे शरीर एक कपड्यासारखं आहे आणि हा हा आत्मा हे शरीर आहे आणि ते कपडे बदलतोय. तर तू पोहायला गेलेल्या माणसाला पाण्यात पडल्यानंतर तू त्याचे कपडे वाचवणार आहेस का शरीर वाचवणार आहेस? त्या आत्मिक पातळीवर तू विचार करणं आवश्यक आहे. हे गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलंय. मग पुढे जाऊन हाच आत्मा, कारण की आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये जेव्हा आपण स्वतःला कुठेतरी आणण्याचा प्रयत्न करू, तेव्हा आपण त्या आत्म्याला परमात्म्याचाच अंश आहे हे जाणायला कुठेतरी आपण पात्र ठरू. आणि मग त्याच्यानंतर जे राजगुह्य ज्ञान, ज्या भक्ती मार्गाचं ज्ञान दिलंय, आणि म्हणून ज्या कर्मयोग, ध्यानयोग, मग कर्मयोग झाला, ध्यानयोग खूप कठीण आहे. या द्वापार युगामध्ये कठीण आहे, तर इथे कलियुगामध्ये काय करावं बात त्याची. आणि म्हणूनच अशा या ध्यानयोगामध्ये निश्चितच भगवंतांशी जोडलं जाऊ शकतं, जे भक्ती योगाच्या मार्फत नक्कीच शक्य आहे. अशा भक्ती योगाला आपण 7 ते 12 अध्यायामध्ये झाले. प्रत्यक्ष भक्तीचा योग म्हणजे 12व्या अध्यायात की साधना भक्ती, शुद्ध भक्ती, त्याच्यानंतर जी निष्काम कर्म भक्ती व ध्यानाचं महत्व, ज्ञानाचं महत्व आणि निष्काम कर्माचं महत्व झालं. अशा सगळ्या टप्प्याटप्प्यातून भगवंतांनी हे ज्ञान अर्जुनाला दिलेलं आहे. आणि मग जो कोणी श्रीकृष्णांसारख्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुद्वारे अथवा त्यांच्या प्रतिनिधींद्वारे भगवद्गीता श्रवण करतो, त्याला आपल्यामधील सर्व अज्ञान नष्ट झाल्याचे दिसून येईल. कारण ते खूप मनापासून, मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की श्रद्धेने, जेव्हा तिथे श्रद्धा आहे तरच ते ज्ञान जाणण्याचा प्रयत्न केला जाऊ शकेल. आणि निश्चितपणे ही व्यक्ती अज्ञानातील अंधकारातून मुक्त होत असते आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. एक सेकंड. क्षमस्व. तर अशा व्यक्तीला परमधामाची प्राप्ती होणे कुठलाही संशय नसतो आणि तो अज्ञानातून, कारण त्या ज्ञानाने, जसं मी म्हटलं की ज्ञानी व्यक्तीला श्रेष्ठत्व दिलेलं आहे. ज्या अर्थार्थी, ज्ञानी, जिज्ञासू, याच्यामध्ये भगवंतांनी ज्ञानी मनुष्याला जास्त श्रेष्ठ मानले. कारण या ज्ञानानेच ही आध्यात्मिक प्रगती साधली जात असते आणि या ज्ञानरूपी शस्त्राद्वारे तो ते अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करत असतो. आणि म्हणून त्या अंधकाररूपी अज्ञानातून तो मुक्त होत असतो आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन उवाच नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेहा करिष्ये वचनं तव. अर्थ: अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे.
मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. तात्पर्य: अर्जुनाने दर्शविल्याप्रमाणे जीवांची स्वरूप स्थिती म्हणजे भगवंतांच्या आज्ञेनुसार कर्म करणे होय. त्याने आत्मसंयमन करावयाचे असते. श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की भगवंतांचा नित्य सेवक ही जीवांची वास्तविक स्वरूप स्थिती आहे. या तत्वाची विस्मृती झाल्यामुळे जीव भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध होतो आणि परमेश्वराची सेवा केल्याने तो परमेश्वराचा मुक्त सेवक होतो. सेवक असणे ही जीवांची वैधानिक स्थिती आहे. जीवाला एकतर मायेची सेवा करावी लागते किंवा परमेश्वराची सेवा करावी लागते. तो जर परमेश्वराची सेवा करीत असेल तर तो आपल्या स्वाभाविक स्थितीत असतो आणि जर त्याने मायेची सेवा करण्याचे ठरविले तर तो निश्चितच बद्ध होतो. मोहवश होऊन जीव या भौतिक प्रकृतीमध्ये सेवा करीत असतो. आपल्याच काम आणि वासना यांनी तो बद्ध झालेला असतो. तरीही तो स्वतःला जगताचा स्वामी मानतो. यालाच माया असे म्हटले जाते. जेव्हा मनुष्य मुक्त होतो तेव्हा त्याचा मोह नष्ट होतो आणि परमेश्वराच्या आदेशानुसार कर्म करण्यासाठी तो स्वेच्छेने परमेश्वराला शरण जातो. जीवाला अडकविण्यासाठी मायेने टाकलेले शेवटचे जाळे म्हणजे म्हणजे शेवटचे जीवाने जाळे स्वतःला म्हणजे जीवाने स्वतःला परमेश्वर मानणे होय. जीवाला वाटते की आपण बद्धात्मा नसून परमेश्वरच आहोत. तो निर्बुद्ध असल्यामुळे विचारही करीत नाही की मी जर परमेश्वर असतो तर संशयग्रस्त कसा झालो असतो. तो या संदर्भात मुळीच विचार करीत नाही. याप्रमाणे माया असा अखेरचा पाश टाकते. वस्तुतः श्रीकृष्णांना जाणणे आणि त्यांच्या आज्ञेनुसार कार्य करण्यास तयार होणे म्हणजेच मायेतून मुक्त होणे होय. या श्लोकातील मोह हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. मोह हा शब्द ज्ञानाच्या विरोधी शब्द आहे. सर्व जीव भगवंतांचे नित्य सेवक आहेत हे जाणणे म्हणजेच वास्तविक ज्ञान होय. परंतु स्वतःला सेवक समजण्याऐवजी तो आपण सेवक नसून भौतिक प्रकृतीचा स्वामी आहोत असे मानतो, कारण त्याला भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा असते. हाच त्याचा समूह होय. या मोहाला भगवंतांच्या अथवा शुद्ध भक्ताच्या कृपेने नष्ट करता येते. जेव्हा असा मोह नष्ट झाल्यावर तो कृष्ण भावना भावित कर्म करण्याचे मान्य करतो. कृष्ण भावना म्हणजे श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार कर्म करणे होय. बहिरंगा शक्तीने सारखा हलवलं जाते. बहिरंगा शक्तीने मोहित झाल्यामुळे हरे कृष्ण कृष्ण भावना म्हणजे श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार कर्म करणे होय. बहिरंगा शक्तीने मोहित झाल्यामुळे जीव जाणत नाही की भगवंत हे पूर्ण ज्ञानमय आणि वास्तविक प्रभू आहेत. आपल्या इच्छेनुसार ते भक्ताला काहीही प्रदान करू शकतात. सर्वांचेच मित्र असतात आणि भक्तांविषयी त्यांना विशेष प्रेम असते. ते या भौतिक प्रकृतीचे आणि सर्व जीवांचे नियंत्रक आहेत. तेच अव्ययी काळाचेही नियंत्रक आहेत. ते सर्व ऐश्वर्यांनी व सर्व शक्तींनी परिपूर्ण आहेत. भगवंत आपल्या भक्ताच्या पूर्णपणे अधीन होऊ शकतात. जो मनुष्य त्यांना जाणत नाही तो निश्चितच मायेच्या अधीन असतो आणि असा मनुष्य भक्त न होता मायेचा सेवक बनतो. तथापि भगवंतांकडून भगवद्गीता ऐकल्यावर अर्जुन मोहमुक्त झाला. तो जाणू शकला की श्रीकृष्ण हे केवळ आपले मित्रच नसून साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत. तो भगवंतांना तत्वतः जाणू शकला. म्हणून भगवद्गीतेचे अध्ययन करणे म्हणजे श्रीकृष्णांना तत्वतः जाणणे होय. परिपूर्ण ज्ञानाने युक्त झाल्यावर मनुष्य स्वाभाविकतः श्रीकृष्णांना शरण जातो. जेव्हा अर्जुनाने जाणले की अनावश्यक लोकसंख्येमध्ये गट करणे ही श्रीकृष्णांचीच योजना आहे, तेव्हा त्याने श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार युद्ध करण्याचे मान्य केले. भगवंतांच्या आज्ञेनुसार युद्ध करण्यासाठी त्याने पुन्हा धनुष्यबाण शस्त्राचे धारण केले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. किती सुरेख सांगितलेलं आहे भगवंतांनी. बघा की मग जो भगवंतांच्या सेवेमध्ये आहे तो निश्चितच कुठेतरी मुक्त आत्मा आहे आणि मग त्याला कुठल्याही कर्माच्या बंधनात अडकत नाही तो, कारण तो भगवंतांच्या सेवेमध्ये असतो. म्हणून किती स्वच्छ किती क्लिअर दिलेलं आहे. परमेश्वराच्या आदेशानुसार कर्म करण्यासाठी तो स्वेच्छेने परमेश्वराला शरण जातो आणि म्हणूनच जेव्हा मुक्त होतो तेव्हा त्याचा मोह नष्ट होतो, कारण त्यांनी स्वतःला त्या आत्मिक पातळीवर आणलेलं असतं.
आणि म्हणूनच मग मोहमाया ही भगवंतांची आणि योगमाया ही भगवंतांची. पण जो योगमायेमध्ये जातो तो निश्चितच भगवंतांची सेवा करतो. पण जो मायेने वेढला जातो तो कुठेतरी बद्ध होतोय, तो त्या प्रकृतीमध्ये अडकतोय, स्वतःच्या इंद्रिय विषयांमध्ये अडकतोय. आणि म्हणून मग त्याला कुठेतरी कशा प्रकारे भक्तीच्या मार्गावरती, आणि हे ज्ञान म्हणून भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितले की हे ज्ञान कुणाला देऊ नका आणि कुणाला नाही. पण ज्यांची खरंच इच्छा आहे आणि ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे ते निश्चितच या मार्गावरती प्रगती करू शकतात. आणि मग भगवंत सांगतायत की आपण जो स्वतःला कुठेतरी स्वामित्व, मग आपण म्हणतो की तो अहंभाव, कारण कुठेतरी मी सगळं केलंय की मी अहम भोगता, तो भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम जाणत नाही, तर मी भोगताय, मी मालक आहे, मला जगायचंय, मी त्या प्रकृतीवर स्वामित्व गाजवणार आणि मी कशा प्रकारे श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे मग तो कुठेतरी बद्ध झालेला असतो, त्या भावनेने तो युक्त झालेला असतो, तो निर्बुद्ध असल्यामुळे विचारही करत नाही की मी जर परमेश्वर असतो तर मी संशयग्रस्त का झालो असतो. तो या संदर्भात मुळीच विचार करत नाही आणि माया त्याच्यावर अखेरचा पाश टाकते. आणि वस्तुतः श्रीकृष्णांना जाणणे आणि त्यांच्या आदेशानुसार कार्य करण्यास तयार होणे म्हणजे मायेतून मुक्तता होणे. पण जो स्वतःलाच त्याचा भोगता समजतो आहे, जो स्वतःच्याच दुनियेमध्ये आहे आणि जो अहंभावाने सगळ्यावरती स्वामित्व गाजवायला बघतो आहे, तो मात्र कुठेतरी याच्या माया त्याला पूर्णपणे जाळ्यात अडकवते आणि तो निश्चितच त्या संशयग्रस्त गोष्टींमध्ये स्वतःलाच अडकवून घेतोय. कारण तो कुठेतरी त्या निर्णयाप्रत नाही, तो भगवंतांच्या अस्तित्वालाच मानत नाही, तर तिथे भगवंतांना श्रेष्ठत्व मानणं त्याच्या खूप दूरचं गोष्ट आहे. आणि अशा प्रकारे मग कृष्ण भावना जोपासणे, की श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार कर्म करणे, बहिरंग शक्तीने मोहित झाल्यामुळे जीव जाणत नाही. कारण जसं आपण परा आणि अपराशक्ती बघितली, मग या पराशक्तीचाच आपण भाग आहोत. भगवंत म्हणतात मूळ आध्यात्मिक आहात आणि त्या आज्ञा चेतो दर्पण मार्जनम, त्या शुद्ध करा. त्या बद्ध अवस्थेमधल्या आत्म्याला सुद्धा तुम्ही शुद्ध करू शकता, ती धूळ झटका. कारण तिथे विस्मरण झालंय कृष्णाचं, मग तिथेच भगवंतांचं स्मरण करून आणि नवविध भक्तीच्या सेवा तर भगवंतांनी सांगितल्या, त्या भक्तीचा मार्ग किती सुलभ आहे. आणि म्हणून भगवंत हे पूर्ण ज्ञानमय आणि वास्तविक प्रभू आहेत, हे जो जाणत नाही, कारण जो बहिरंग शक्तीने मोहित झालेला आहे आणि तो आपल्या इच्छेनुसार ते भक्ताला काही प्रदान करू शकतात. कारण भगवंतांसाठी भक्त हे विशेष असतात आणि ते सर्वांचेच मित्र असतात, सखा असतात आणि भक्तांविषयी त्यांना विशेष प्रेम असते. ते या भौतिक प्रकृतीचे आणि सर्व जीवांचे नियंत्रक असतात. तेच अव्ययी काळाचे, जे 11व्या अध्यायात आपण काळाबद्दल बघितलं की तो काळ मी आहे, तो काळ भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये आहे. मग जे भगवंतांना शरण गेले त्यांच्यासाठी तो काळ थांबलाय, पण नाही तर इतरांसाठी, ज्या कुरुक्षेत्रामधल्या प्रत्येकासाठी भगवंत काळ बनून आलेले होते, फक्त पांडव सोडून जे दैवी विचारांचे होते आणि बाकी सगळ्यांचा इथे नाश झालेला आहे, त्यांचा काळ म्हणून भगवंत आलेले आहेत. आणि म्हणूनच भगवंत हे काळ देखील, या काळाविषयी अजून भागवतामध्ये खूप सखोल संदर्भ दिलेले आहेत. आणि म्हणून हा काळ दुसरा तिसरा आपल्या मोबाईल मधलं घड्याळ आणि हे ते नसून, आपण म्हणतो ना काळ आला वेळ नाही, कशा प्रकारे तो काळ हा भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये काळ आहे आणि तो निश्चित आला होता, ज्यांची वेळही आलेली. आणि त्यांनी त्या अर्जुनाला सांगितलं की हे तू फक्त निमित्त बनायचे, ती वेळ त्यांच्यासाठी तू आणायचीस, पण मी त्यांच्यावर कधीच त्यांना नाश केलेला आहे आणि या कुरुक्षेत्रावर पांडवांव्यतिरिक्त कोणीही जिवंत राहणार नाही, हे प्रत्यक्ष भगवंतांनी अर्जुनाला ग्वाही देऊन सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच अनावश्यक लोकसंख्येमध्ये घट करणे ही कुठेतरी योजना आहे भगवंतांची. भगवंत हे सगळं प्रलयही भगवंतांच्या इच्छेने होतंय, निर्मितीही भगवंतांच्याच इच्छेने होतीये. पण जिथे धर्माचा ऱ्हास झालाय तिथे धर्माची पुनस्थापना करण्यासाठी आणि त्या अधर्माचा पूर्णपणे नाश करण्यासाठी भगवंतांनी ते युद्ध तिथे होणं गरजेचं सांगितलंय. म्हणून तिथे भगवंत सांगतायत अर्जुनाला की हे युद्ध करणं निश्चितच खूप गरजेचं आहे. आणि म्हणून भगवंतांच्या इच्छेनुसार अर्जुन युद्ध करण्यासाठी तयार झालेला आहे. आता या सगळ्याला कोण बघताय, तर संजय बघताय. आणि संजय धृतराष्ट्राला सगळं वर्णन करताय. आणि मग ही भगवद्गीता ही संजयाने जाणलेली आहे, की जे आपल्या राजाला त्याचंही वर्णन करतायत. आणि मग संजय अर्जुन धृतराष्ट्राला सांगतायत बघा. संजय उवाच इत्यहं वाचू माताजी? वासुदेव. हरे कृष्ण. मी वाचू? हा वाचा वाचा, कोण वाचताय? रीना वाचते माताजी. वाचा वाचा, श्लोक वाचायचंय, वाचा माताजी. इत्यह वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादमिममश्रौ मिमश्र संवादमिमं समं श्रौ
अद्भुतम तात्पर्य तिथे करा, शौशम अद्भुतम रोमहर्षणम, हर्षणम संवादमिम श्रौमम श्रौषम अद्भुतम रोमहर्षणम. हर्षणम. वाचा ओके. माताजी, अनुवाद वाचा. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. तात्पर्य: भगवद्गीतेच्या प्रारंभी धृतराष्ट्राने संजय याला विचारले होते की कुरुक्षेत्राच्या भूमीवर काय घडले. संजयाचे गुरु व्यासदेव यांच्या कृपेने साऱ्या घटना संजयाच्या हृदयामध्ये स्फुरत होत्या. याप्रमाणे त्याने युद्धभूमीचा सारांश वर्णित केला. त्या ठिकाणी घडलेला संवाद हा अत्यंत अद्भुत होता, कारण दोन महात्म्यांमधील असा दोन महत्त्वपूर्ण संवाद कधी घडला नव्हता आणि कधी घडणारही नव्हता. हा संवाद अद्भुत असण्याचे आणखी एक कारण म्हणजे भगवंत आपल्या शक्तीविषयी आणि स्वतःविषयी जीवांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महान भगवत भक्त अर्जुनाला सांगत होते. श्रीकृष्णांना जाणण्यासाठी जर आपण अर्जुनाच्या चरणचिन्हांचे अनुसरण केले तर आपले जीवन सुखी आणि शांतिमय होईल. संजयाला हे कळून चुकले आणि जसजसे तो हे जाणू लागला तसा त्याने धृतराष्ट्राला हा संवाद कथन केला. आता निष्कर्ष काढण्यात आला आहे की जेथे जेथे श्रीकृष्ण आणि अर्जुन आहेत तेथे तेथे विजय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदर संजयाने याचं वर्णन केलंय, कारण संजयालाही प्रचिती आलेली आहे आणि संजय प्रत्यक्ष भगवद्गीतेचं ज्ञान भगवंत जे अर्जुनाला सांगतायत त्या सगळ्याचा संवाद त्यांनी ऐकला आणि तो अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. कारण हे ज्ञान जसं आपल्यापर्यंत पोहोचावं म्हणून ही भगवद्गीता सांगितली आहे आणि म्हणूनच अशा प्रकारे हा अद्भुत संवाद हा कधीही घडला नव्हता आणि हा कधीही घडणार नाही. कारण हा अर्जुन आणि भगवंतांमधला जो अतिशय लाडका भक्त भगवंतांचा आणि भगवत भक्त आणि जो जीवांचं प्रतिनिधित्व करतोय अशा अर्जुनामध्ये आणि प्रत्यक्ष भगवंत ज्यांना अर्जुनाने गुरु मानलेला आहे अशा भगवंतांनी ते ज्ञान अर्जुनाला दिलेले आणि त्यांच्यातला हा संवाद आहे. म्हणून त्याचं अनुसरण करणं, त्याच्या पदचिन्हांचं चरणचिन्हांचं अनुकरण नाही, अनुसरण या गोष्टीला आपण खूप छान प्रकारे आधी जाणलेलं आहे. 4थ्या 5व्या अध्यायामध्ये अनुकरण नाही, भगवंतांनी प्रत्यक्ष उदाहरण दिलेलं आहे. मग जो गोवर्धन पर्वत उचलून धरलेला आहे करंगळीवर, तुम्ही आम्ही विचार तरी करू शकतो का हो की जिथे प्रत्यक्ष स्वतःला जे देव मानतायत त्यांनी विचार करावा की आपण पर्वत उचलू शकतो का असा, की ज्यांनी 7 दिवस 7 रात्र तो पर्वत आपल्या करंगळीवर उचलून धरलेला होता. ज्या शंकराबद्दल, मग ज्या देवांचं सुद्धा आपण, ज्या देवी देवता भगवंतांचं जे तत्व आहे शंभूचं, आणि ज्या प्रकारे शिवांनी सगळं समुद्र मंथनाच्या वेळी ते विष प्राशन केलेलं आणि तेवढं पचवलं ते विष, आपण एक थेंब जरी घेतलं तरी आपण मरून जातो, तिकडेच मृत होऊ तिथे, इतकं आपलं. म्हणून तिथे कुठेतरी अनुकरण नाही तर अनुसरण, त्या पदचिन्हांचं अर्जुनासारखं अनुसरण करणं हे आपल्यासाठी निश्चितच खूप योग्य आहे. आणि संजयाला हे सगळ्या ज्ञानाने, जसं 2ऱ्या अध्यायापासून हे ज्ञान संजय घेत होता तसा तसा तो संवाद आपल्या राजापर्यंत पण पोहोचवत होता. व्यासप्रसादाच्युत्वा नेतद्गुह्यमहं परम् योगम योगेश्वरात् कृष्णात् साक्षात कथयतः स्वयं. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हरे कृष्ण माताजी. बेटा माताजी. व्यासदेवांच्या कृपेने हा हे परमगृह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. व्यासदेव हे संजयाचे आध्यात्मिक गुरु होते आणि संजय मान्य करतो की व्यास कृपेद्वारेच तो भगवंतांना जाणू शकला. याचाच अर्थ असा आहे की मनुष्याने भगवान श्रीकृष्णाला प्रत्यक्ष न जाणता आध्यात्मिक गुरूंच्या माध्यमाद्वारे जाणले पाहिजे. आध्यात्मिक गुरु हा पारदर्शक माध्यमाप्रमाणे आहे आणि या माध्यमांद्वारे भगवंताची प्रत्यक्ष अनुभूती होते. हेच गुरु शिष्य परंपरेचे रहस्य आहे. जेव्हा आध्यात्मिक गुरु हा अधिकृत असतो तेव्हा अर्जुनाप्रमाणेच मनुष्य भगवद्गीतेचे प्रत्यक्षपणे श्रवण करू शकतो. संपूर्ण भूतलावर अनेक योगी आहेत, परंतु श्रीकृष्ण योगेश्वर आहेत. भगवंताला शरण जाणे हा त्यांचा उपदेश भगवद्गीतेमध्ये स्पष्ट सांगितला आहे. जो कोणी श्रीकृष्णाला शरण जातो तोच सर्वोत्तम योगी होय. या विधानाची पुष्टी 6व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये करण्यात आली आहे.
योगिनाम अपि सर्वेक्षाम. नारद मुनी हे श्रीकृष्णांचे प्रत्यक्ष शिष्य आणि व्यासदेवांचे गुरु आहेत. म्हणून अर्जुनाप्रमाणे व्यासदेव ही तितकेच प्रमाणित आहेत. संजय हा व्यासदेवांचा प्रत्यक्ष शिष्य आहे. यास्तव व्यासदेवांच्या कृपेमुळे संजयाच्या इंद्रियांचे शुद्धीकरण झाले आणि तो श्रीकृष्णांना प्रत्यक्ष पाहू आणि ऐकू शकला. जो साक्षात श्रीकृष्णांकडून श्रवण करतो तो हे गृहज्ञान जाणू शकतो. जर मनुष्य अशा गुरु शिष्य परंपरेमध्ये नसेल तर तो श्रीकृष्णाद्वारे श्रवण करू शकत नाही. त्यामुळे निदान भगवद्गीता समजण्याच्या बाबतीत तरी अशा मनुष्याचे ज्ञान नेहमीच अपूर्ण राहते. भगवद्गीतेमध्ये कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग या सर्व प्रकारच्या योग पद्धतीचे वर्णन करण्यात आले आहे. श्रीकृष्ण या सर्व प्रकारच्या योग पद्धतीचे स्वामी आहेत. तथापि हे जाणले पाहिजे की ज्याप्रमाणे श्रीकृष्णांना प्रत्यक्षपणे जाणण्या इतपत अर्जुन भाग्यवान होता, त्याप्रमाणे व्यासदेवांच्या कृपेमुळे संजय ही श्रीकृष्णाकडून प्रत्यक्षपणे श्रवण करू शकला. वस्तुतः श्रीकृष्णांपासून साक्षात श्रवण करणे आणि व्यासदेवांसारख्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या माध्यमातून श्रीकृष्णांना ऐकणे यात मुळीच भेद नाही. आध्यात्मिक गुरु हा व्यासदेवांचाही प्रतिनिधी असतो. म्हणून वैदिक पद्धतीप्रमाणे आध्यात्मिक गुरूंच्या जन्मतिथीला त्याचे शिष्य व्यासपूजा नामक उत्सव साजरा करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या व्यास मुनींकडून संजयाला ही दिव्य दृष्टी मिळालेली, ज्या व्यासमुनींचा तो सेवक होता, जो शिष्य होता, आणि म्हणूनच त्या गुरु शिष्याचं महत्व दिलेलं आहे की व्यासांसारखे गुरु लाभलेले होते आणि इतकं पारदर्शक सगळं असतं की ज्याप्रमाणे यथेच्छ मग ते तसेचे तसे त्या श्रीकृष्णांचं दर्शन भक्ताला घडवत असतात. आणि अशा या आध्यात्मिक गुरुचं महात्म्य दिलंय, ज्या व्यासांचं महत्व दिलंय की व्यास हे व्यासमुनींच्या प्रतिनिधित्व जे करता आहेत ते सगळे आध्यात्मिक गुरु आहेत. आणि म्हणूनच त्या आध्यात्मिक गुरूंची, जसं आपण श्रीला प्रभुपादांची पूजा करतो तेव्हा व्यासपूजा मानली जाते, कारण त्या गुरूंची पूजा, आणि त्या गुरु हे व्यासमुनींचं प्रतिनिधित्व करतायत. आणि अशा प्रकारे या व्यासांचं, या गुरु शिष्यांचं, आणि जसं हे ज्ञान दिलं जातं हे गुरूंमार्फत जेव्हा घेतलं जातं तेव्हा ते पूर्णपणे आपण म्हणतो ते योग्य असतं. आणि योगिनाम अपि सर्वेशाम, जे श्रीकृष्णांना जाणतायत, आणि म्हणूनच ज्याप्रमाणे श्रीकृष्णांना जो जाणतोय तो सर्वोच्च योगी आहे. ज्या भक्ती अष्टांग योगाची खूप शक्यच नाहीये, ज्या कलियुगामध्ये सुद्धा, ज्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत जाणं कठीण आहे. म्हणूनच इथे भक्ती योगाच्या टप्प्याला जेव्हा आपण 7व्या अध्यायात जाणतो तेव्हा 6व्या अध्यायाच्या शेवटी आपण म्हटलंय की योगी म्हणजे ज्यांनी मनाला नियंत्रण केलेलं आहे आणि ज्यांनी भगवंताला, जो कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे आहे, तो निश्चितच सर्वश्रेष्ठ योगी आहे. कारण मिथ्याचार नकोय हो भगवंतांना, फक्त दिसण्यासाठी तो योगी नकोय. त्याचं मनाचा संन्यास पण तितकाच महत्वाचा आहे. आणि तो जो मनाच्या इंद्रियांना सगळ्यांना पूर्णपणे त्यांच्यावरती नियंत्रण मिळवतोय तो सर्वश्रेष्ठ योगी आहे. आणि तोच भगवंत सांगतायत की कशा प्रकारे भक्तीमध्ये स्वतःला पूर्णपणे संलग्न करत असतो. आणि म्हणून ज्ञानयोग, कर्मयोग, ध्यानयोग, अष्टांग योग याच्यापेक्षा सुद्धा भक्ती योगाला श्रेष्ठ मानलेलं आहे. आणि म्हणून अशा या योग पद्धतीचं वर्णन भगवद्गीतेमध्ये करण्यात आलेलं आहे. वस्तुतः श्रीकृष्णांपासून साक्षात श्रवण करणे आणि व्यासदेवांसारख्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या माध्यमातून श्रीकृष्णांना ऐकणे याच्यात कुठलाच फरक नाही. कारण आध्यात्मिक गुरु हा प्रतिनिधी आहे, व्यासमुनींचा प्रतिनिधी, आणि व्यासांसारख्यांनी श्रीकृष्णांबद्दल सांगितलेलं आहे हे अतिशय यथेच्छित आहे आणि योग्य प्रकारे ते सांगितलंय. त्यामुळे तिथे कुठेच कुठली शंका नसावी आणि ते तितकंच महात्म्य आहे त्या ज्ञानालाही. आणि म्हणून तशा या गुरुपूजेला, गुरु जन्मतिथीला व्यासपूजा म्हणून साजरं केलं जातं. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट. संस्मृत्यं संवादमिमम् अद्भुतं केशवार्जुन्योः पुण्यम नृष्यामी च मुहुर्मुहुः. अर्थ, हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. तात्पर्य, भगवद्गीतेचे ज्ञान इतके दिव्य आहे की जो कोणी अर्जुन आणि श्रीकृष्ण यांचा संवाद जाणतो तो पुण्यवान होतो आणि या संवादाचे त्याला कधीच विस्मरण होत नाही. हीच आध्यात्मिक जीवनाची दिव्य स्थिती आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर
जो मनुष्य योग्य मार्गाने अर्थात प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून श्रवण करतो त्याला परिपूर्ण कृष्ण भावनेची प्राप्ती होते. कृष्ण भावनेच्या प्रभावामुळे मनुष्य अधिकाधिक प्रबुद्ध होत जातो आणि केवळ अल्प काळासाठीच नव्हे तर क्षणोक्षणी तो हर्षमय जीवनाचा आनंद घेतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग सगळं प्रत्येक वेळेला म्हणजे जे स्मरण विस्मरण होतच नाही अशा भक्ताला, आणि हीच आध्यात्मिक जीवनाची दिव्य स्थिती आहे. आणि भगवंतांसाठीच तो पुण्यवान असतो आणि तो पुण्यवान होऊन तो भगवत धामाला परत जाणार असतो. आणि अशा प्रकारे या संवादांचा आधी जसं ना तपस काय, कारण ज्या प्रकारे कुठल्याही मत्सरी लोकांना आणि श्रद्धाहीन लोकांना याचं ज्ञान हे देऊ नये, पण त्याचप्रमाणे भक्त मात्र या संवादांचं खूप आनंदाने श्रवण करत असतो आणि त्याप्रमाणे तो स्वतःला त्या मार्गावरती उन्नत करत असतो. त्याला कधीच याचं विस्मरण होत नाही. मनुष्य योग्य मार्गाने अर्थात प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून श्रवण करतो त्याला परिपूर्ण कृष्ण भावनेचे. आणि म्हणून अशा आध्यात्मिक गुरूंचं माध्यमातून आणि कशा प्रकारे आपण योग्य गुरु शिष्य परंपरेतून, म्हणून पहिल्याच अध्यायामध्ये जेव्हा सांगितलं जातं की का हीच भगवद्गीता जशी आहे तशी, कारण की गुरु शिष्य परंपरेला महत्व दिलेलं आहे आणि त्या गुरु शिष्य परंपरेतून आलेलं हे भगवद्गीतेचं अगाध ज्ञान आहे. आणि क्षणोक्षणी, आणि म्हणूनच केवळ अल्प काळासाठीच नव्हे तर तो क्षणोक्षणी हर्षमय जीवनाचा आनंद घेत असतो. आणि म्हणूनच कृष्ण भावनेच्या प्रभावामुळे तो मनुष्य अधिकाधिक प्रबुद्ध म्हणजे स्वतःला अधिकाधिक प्रगल्भ करतो, प्रगती करतो त्या मार्गावरती, आणि तो निश्चित भौतिक गोष्टीतून त्याचं त्या बंधनातून मुक्त होत असतो. तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमस्त्यद्भुतम रूपमत्यद्भुतम हरिः विस्मयो मे महाराजन हृष्यामि च पुनः पुनः. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष असे दिसून येते की व्यासदेवांच्या कृपेने हो तात्पर्य असे दिसून येते की व्यासदेवांच्या कृपेने संजयालाही श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रकट केलेले विश्वरूप पाहता आले. अर्थात असे म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णांनी पूर्वी रूप प्रकट केले नव्हते. हे रूप केवळ अर्जुनालाच प्रकट करण्यात आले होते. तरीही अर्जुनाला जेव्हा हे रूप दाखविण्यात येत होते तेव्हा काही महान भक्तही श्रीकृष्णांचे विश्वरूप पाहू शकले आणि त्या महान भक्तांपैकी व्यासदेव हे एक आहेत. ते एक महान भगवत भक्त आहेत आणि श्रीकृष्णांचे एक शक्तिशाली अवतार आहेत. व्यासदेवांनी हे आपला शिष्य संजय याला प्रकट केले. संजय याने श्रीकृष्णांच्या त्या अद्भुत रूपाचे स्मरण केले व त्यामुळे तो वारंवार हर्षित होत होता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इतकं अगाध ज्ञान ज्याला मिळालं ऐकायला तो हर्षित होणार नाही तर काय हो. आणि म्हणून त्यालाही ते ऐकण्याची संधी मिळाली, कारण कुरुक्षेत्रावर जिथे तो दाखल झालेला, कारण जो आपल्या राजाला इत्तंभूत माहिती सगळी देत होता तो तिथेच कुरुक्षेत्रावरती होता आणि त्यांना व्यासदेवाच्या कृपेने त्याला हे सगळं ज्ञान प्राप्त झालेलं होतं. आणि पुन्हा पुन्हा जेव्हा त्यांनी हे सगळं विश्वरूप दर्शन बघितलं आणि तो जो अद्भुत सगळा प्रसंग बघितला आणि त्या सगळ्याची त्याला पुन्हा पुन्हा स्मरण येत होतं, पुन्हा पुन्हा स्मरून त्याला हर्ष होत होता, कारण हे ज्ञानच इतकं अगाध आहे हो, जे भगवंतांकडून प्रत्यक्ष ऐकण्याची संधी मिळालेली आहे. आणि म्हणून त्या संजयाला तो रोमहर्ष होत होता, तो अगदी त्याचं मन हर्षाने फुलून गेलं होतं. अशा प्रकारे तो वारंवार हर्षित होत होता. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. 3 वेळा मी हा श्लोक म्हणते. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
हरे कृष्णा वसुधा माताजी. तात्पर्य हरे आहे पुष्कळ, पण आपण वाचूया. आपला आता शेवटचा श्लोक आहे आणि खूप सुंदर तात्पर्य आहे. तर मला वाटतं हा एखादं माताजी. पान आहे. येस माताजी. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहे, तेथे निश्चितच ऐश्वर, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. भगवद्गीतेचा प्रारंभ धृतराष्ट्राच्या विचारणेद्वारे झाला. भीष्म, द्रोण आणि कर्ण आदी महान योद्ध्यांच्या साह्यामुळे आपले पुत्र युद्धामध्ये विजयी होतील अशी त्याला आशा होती. आपल्या पक्षाचा विजय होणार अशी त्याला आशा होती. परंतु युद्धभूमीवरील परिस्थितीचे वर्णन केल्यानंतर संजय राजाला म्हणाला की तुम्ही विजयाची आशा करीत आहात, परंतु माझे मत आहे की ज्या ठिकाणी श्रीकृष्ण आणि अर्जुन उपस्थित आहेत तेथे सर्व सद्भाग्य असते. त्याने निश्चितपणे स्पष्ट केले की धृतराष्ट्र आपल्या पक्षाच्या विजयाची अपेक्षाच करू शकत नाहीत. अर्जुनाच्या पक्षाचा विजय हा निश्चित होता, कारण श्रीकृष्ण त्या पक्षामध्ये उपस्थित होते. श्रीकृष्णाने अर्जुनाचे सारथ्य स्वीकारणे हे ऐश्वर्याचे एक प्रतीक आहे. श्रीकृष्ण हे सर्व ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत आणि वैराग्य हे त्यापैकीच एक आहे. अशा वैराग्याची अनेक उदाहरणे आहेत, कारण श्रीकृष्ण वैराग्याचेही स्वामी आहेत. वास्तविकपणे युद्ध हे दुर्योधन आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये होते. अर्जुन हा आपला थोरला बंधू युधिष्ठिर यांच्या वतीने युद्ध करीत होता. श्रीकृष्ण आणि अर्जुन हे युधिष्ठिराच्या बाजूने असल्यामुळे युधिष्ठिराचा विजय निश्चित होता. जगावर कोण राज्य करणार याचा युद्धामुळे निर्णय होणार होता. जगाची सत्ता ही युधिष्ठिरांकडे जाईल अशी संजयाने भविष्यवाणी केली. या ठिकाणी असेही म्हटले आहे की युधिष्ठिराने युद्धामध्ये विजय प्राप्त केल्यावर राज्याची अधिकाधिक भरभराट होईल, कारण तो पुण्यवान आणि धर्मनिष्ठच होता. असे नव्हे तर तो दृढ सदाचारीही होता. त्याने आपल्या आयुष्यात कधीही असत्य भाषण केले नाही. अनेक अल्पबुद्धी लोकांना वाटते की भगवद्गीता म्हणजे युद्धभूमीवर घडलेली दोन मित्रांमधली केवळ एक चर्चा आहे. तथापि असे पुस्तकशास्त्र म्हणून प्रमाणित होऊ शकत नाही. काही जण विरोध दर्शवतील की अर्जुनाला युद्ध करण्यास श्रीकृष्णानेच उद्युक्त केले आणि असे युद्ध हे अनैतिकच होते. परंतु वस्तुस्थिती ही आहे की भगवद्गीता म्हणजे नैतिकतेचा सर्वश्रेष्ठ उपदेश आहे. सर्वश्रेष्ठ नैतिकता ही 9व्या अध्यायाच्या 34व्या श्लोकामध्ये सांगण्यात आली आहे. मनमना भव मदभक्त. मनुष्याने कृष्ण भक्त बनणे आवश्यक आहे आणि श्रीकृष्णाला शरण जाणे हे सर्व धर्माचे सार आहे. सर्व धर्मांनी परित्यज्य मामेक शरण वज्र. भगवद्गीतेतील उपदेश म्हणजे सर्वोच्च सर्वश्रेष्ठ धर्म आणि सर्वश्रेष्ठ नैतिकतेचा मार्ग आहे. इतर सर्व मार्ग हे शुद्धीकरण करण्यासाठी आणि या मार्गापर्यंत उन्नती करण्यासाठी असतील. गीतेतील शेवटचा उपदेश म्हणजे धर्म आणि नैतिकतेचा अंतिम उपदेश होय व तो म्हणजे श्रीकृष्णाला शरण जाणे होय. 18व्या अध्यायाचा हाच निर्णय आहे. भगवद्गीतेवरून आपण जाणू शकतो की आत्मसाक्षात्कारिता, ज्ञान आणि ध्यान हेही मार्ग आहेत, परंतु श्रीकृष्णाला शरण जाणे हे परमोच्च संसिद्धी आहे. भगवद्गीतेचे हे सार आहे. विविध कर्मविधींना आणि वर्णाश्रम पद्धतीला अनुसरून असणारा नियामक तत्वाचा मार्ग हा ज्ञानाचा गृह्य मार्ग असू शकेल. परंतु जरी गृहस्थ आहेत तरी धार्मिक कर्मकांडे, ध्यान आणि ज्ञानाचे अनुशीलन हे त्यापेक्षा अधिक गृह्य आहे आणि परिपूर्ण कृष्ण भावनामय भक्तीद्वारे श्रीकृष्णाला शरण जाणे हे परमगृह्य ज्ञान आहे. हेच 18व्या अध्यायाचे सार आहे. भगवद्गीतेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे गीतेमध्ये परम सत्य म्हणून प्रतिपादन केले आहे. परम सत्याची अनुभूती ही निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण या 3 रूपामध्ये होते. परम सत्याचे परिपूर्ण ज्ञान म्हणजे श्रीकृष्णाचे परिपूर्ण ज्ञान होय. मनुष्याने जर श्रीकृष्णाचे ज्ञान प्राप्त केले तर त्याच्यासाठी ज्ञानाचे इतर सर्व विभाग ह्या आंशिक ज्ञानाप्रमाणेच आहे. श्रीकृष्ण हे दिव्य आहेत, कारण ते सदैव आपल्या अंतरंग शक्तीमध्ये स्थित असतात. जीव हे त्याच्या शक्तीपासून प्रकट होतात आणि त्याचे वर्गीकरण नित्यबद्ध आणि नित्यमुक्त या 2 वर्गामध्ये करण्यात येते. असे जीव असंख्य आहेत आणि ते श्रीकृष्णांचे अंश आहेत. भौतिक शक्ती ही 24 तत्वांमध्ये प्रकट होते. शाश्वत कालतत्वामुळे सृष्टी प्रकट होते आणि बहिरंग शक्तीद्वारे हिची निर्मिती आणि प्रलय होतो. ही प्राकृतिक सृष्टी सतत प्रकट आणि अप्रकट होत असते. भगवद्गीतेमध्ये ईश्वर, प्रकृती, जीव, शाश्वत काल आणि कर्म या 5 मुख्य विषयांची चर्चा करण्यात आली आहे. ही सर्व तत्वे भगवान श्रीकृष्णांच्या अधीन आहेत. परम सत्याच्या सर्व संकल्पना, निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि इतर कोणतीही दिव्यत्वाची संकल्पना ही भगवंताच्या ज्ञानामध्ये अंतर्भूत होणे
अंतर्भूत होते. वर करणे जरी भगवान जीव, भौतिक प्रकृती आणि काल हे भिन्न प्रतीत होत असले तरी यापैकी कोणतेही तत्व परमसत्यापासून अलग नाही. परंतु परमसत्य हे सर्वांपासून सदैव भिन्न असते. अचिंत्य भेदाभेद तत्व हे श्री चैतन्य महाप्रभूंचे तत्वज्ञान आहे. हे तत्वज्ञान म्हणजे परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान होय. जीवात्मा आपल्या सर्वस्थितीत विशुद्ध असतो. तो परमात्म्याच्या एका अणुप्रमाणे असतो. अशा रीतीने भगवान श्रीकृष्णांची तुलना ही सूर्याशी आहे, तर जीवांची तुलना ही सूर्यप्रकाशाबरोबर करता येईल. जीव हे श्रीकृष्णांची तटस्थ शक्ती असल्यामुळे त्यांच्यामध्ये बहिरंग शक्ती अथवा अंतरंग शक्तीच्या संपर्कात येण्याची प्रवृत्ती असते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जीव हे भगवंतांच्या दोन्ही शक्तीच्या मध्ये स्थित आहेत आणि जीव हे पराप्रकृती स्वरूप असल्यामुळे त्यांना आश्रित स्वातंत्र्य असते. या स्वातंत्र्याचा सदुपयोग केला तर तो प्रत्यक्ष श्रीकृष्णांच्या आदेशांच्या अंतर्गत वास करतो. याप्रमाणे तो आल्हाददायी आंतरशक्तीमध्ये आपली सर्वस्थिती प्राप्त करतो. या प्रकारे भगवद्गीतेच्या मोक्ष संन्यास योग या 18व्या अध्यायात भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण हरे कृष्ण. खूप धन्यवाद. कशा प्रकारे सगळ्याचं सार दिलेलं आहे बघा. पुन्हा त्या दुसऱ्या अध्यायापासून पहिल्या अध्यायामध्ये धृतराष्ट्राने त्या कपटी अशा धृतराष्ट्राने मामकः पांडवाश्चैव किंवा कुर्वत संजय, कारण संजयाला हा प्रश्न विचारला, ज्या संजयाच्याच तोंडी हा श्लोक आहे आणि तो धृतराष्ट्राला पूर्ण ग्वाही देतोय की विजय हा नीतीचाच आहे हो. कारण ज्या 9 कारणांना आपण जाणलं, जिथे ऋषिकेश आहेत, जिथे अनेक कारणांना आपण, जिथे प्रत्यक्ष भाग्यलक्ष्मीचं वास्तव्य आहे, अशा सगळ्या जिथे हनुमान आहेत, त्रेतायुगातले जे प्रभू रामचंद्रांबरोबर होते ते हनुमान इथे कपिध्वजावरती तिथे त्या रथावरती आहेत आणि जो रथ आहे जो अग्नीने अर्जुनाला दिलेला आहे. अशा प्रकारे सगळ्या कारणांना, मग इतरही अनेक 5-6 जी कारणं आहेत, गांडीव धनुष्य आहे, जिथे त्यक्त जीवित आहे, अशा प्रकारे या सगळ्याला जाणून संजयाने धृतराष्ट्राला ही ग्वाही दिली आहे की तुला हा विजय हा इथे नीतीचाच होणार आहे. जिथे प्रत्यक्ष अर्जुन आहे आणि जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत तिथे निश्चितच हा नीतीचाच, हा धर्माचाच विजय होणार आहे. आणि म्हणून त्या पहिल्या अध्यायापासून हे जे सुरुवात झालेली आहे तिथे या अर्जुन सांगतोय की माझा मोह पण नष्ट झालेला आहे, जे आधीच्या श्लोकामध्ये अर्जुनाने पूर्णपणे सांगितलंय, आणि आता तू जे सांगशील ते मी करायला माझी तयारी आहे. कारण हे युद्ध हे अटळ होतं आणि कुठेतरी ज्या अतिरेक आपण म्हणतो, ज्या लोकसंख्येला तिथे आळा घालण्यासाठी या सगळ्याची भगवंतांचीच योजना असते आणि अशा युद्धाला अर्जुन सामोरा जाणार असतो. हे युद्ध असतं युधिष्ठिरामधलं आणि दुर्योधनामधलं, कारण युधिष्ठिर हा राजा आणि जिथे युधिष्ठिराचं राज्य येणार असतं की जिथे आपण बघतो. आणि म्हणून अशा प्रकारे हे राज्य हे पृथ्वी तलावरती, म्हणून जेव्हा भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू आनंद मानतोय असं म्हणू नकोस, आनंद नाही का, कारण तू दोन्हीकडनं तुला आनंदच आहे. तू जर हे जिंकलंस युद्ध तर तुला या पृथ्वीवरती राज्य करायचंय आणि हे राज्य हे युधिष्ठिराचं येणार आहे. आणि जरी तू मारला गेलास तरीही तुला स्वर्गलोक प्राप्त होणार आहे. आणि म्हणून भगवंत अशा प्रकारे सांगतायत. आणि इथे ज्या अचिंत्य भेदाभेद या तत्वाचं जे चैतन्य महाप्रभूंनी उदाहरण सांगितलंय की जिथे प्रत्यक्ष 2 अस्तित्व, मग भगवंतांसारखेच आपण आहोत, परंतु भगवंत क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत आणि म्हणून आपण त्या तटस्था शक्तीवरती आहोत. आपल्याला आध्यात्मिक का भौतिक जायचं हे आपण ठरवायचंय, कारण ती इच्छेची सूट भगवंतांनी दिलेली आहे. आणि हे परम सत्याचं, हे ज्ञान, परिपूर्ण असं ज्ञान चैतन्य महाप्रभूंनी अचिंत्य भेदाभेद, कारण हे क्वालिटेटिव्हली म्हणजे आपण कुठेतरी अणुसारखे आहोत आणि प्रत्यक्ष विभू आत्मा हे प्रत्यक्ष भगवंत आहेत, आपण अणुमात्मा आहोत, आपण तो बारीक जीव आहोत. आणि म्हणून भगवंत हे सूर्याप्रमाणे आहेत. आपाप बुद्धम, जसं सूर्याची किरण जिथे पोहोचतील तिथे शुद्धता निर्माण होत असते, त्याचप्रमाणे जिथे भगवंतांचा वास आहे तिथे कुठेच इम्प्युरिटी राहणार नाही, तिथे कुठेच अशुद्धता नसेल. आणि म्हणून जीवाची तुलना या सूर्यप्रकाशाबरोबर केली आणि प्रत्यक्ष भगवंत हे सूर्य आहेत, त्या सूर्याची किरणं आपण आहोत, कारण निश्चितच आपण भगवंतांसारखेच आहोत. म्हणून जिथे समुद्राचं उदाहरण केलं जातं की समुद्र आणि त्याचा थेंब, हा थेंबही खारट आहे आणि समुद्रही खारट आहे, परंतु तितके आपण अथांग नाही आहोत, तितकी आपली परिमाणात्मक आपण भगवंतांसारखे नाही आहोत. आणि म्हणून या शक्तींना भगवंतांच्या जाणायचं आहे. हे अंशिक स्वातंत्र्य जे भगवंतांनी दिलेलं आहे त्या स्वातंत्र्याचा सदुपयोग केला तर तो प्रत्यक्ष श्रीकृष्णांच्या आदेशाच्या अंतर्गत वास करतो आणि याप्रमाणे तो आल्हाददायी अंतरशक्तीमध्ये स्वरूप स्थिती प्राप्त करतो, जो भगवंतांच्या अतिशय निकट जातो. आणि म्हणूनच मग ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या टप्प्याटप्प्यांवरून आपण, जसं सूर्य
मग सूर्यापर्यंत पोहोचव, नुसता प्रकाश, मग त्या प्रकाश कुठून येतोय हे बघणारे पुढे, आणि त्या प्रकाशाचं मूळ स्थान हे सूर्यदेव आहेत याला जाणणारे पुढे, हे निश्चितच त्या मार्गावरती प्रगती करत असतात. अशा प्रकारे जो भगवंतांना पूर्णपणे तत्वतः जाणतो तो निश्चितच मोक्ष प्राप्ती करतो. अशा या मोक्ष संन्यास योगाला आपण आज इथे जाणलंय, आणि इथेच आपण या भगवद्गीतेची सांगता करत आहोत. तर अतिशय सुंदर असं हे काव्य आहे जे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेली ही भगवद्गीता आहे, जे महाभारतासारख्या मोठ्या ग्रंथाचा एक भाग आहे. आणि निश्चितच तो अर्जुनाला पूर्णपणे जो ऐकायचा आहे अर्जुनाने, ते आपल्यापर्यंत पोहोचावी भगवद्गीता, या योजनेद्वारेच भगवंतांची ही सगळी योजना होती. आणि अर्जुन आपलं प्रतिनिधित्व करतोय, ज्याप्रमाणे हे ज्ञान आपल्यापर्यंत आलेलं आहे. जसं दुसऱ्या अध्यायापासून टप्प्याटप्प्याने गुह्य, गुह्यतरम आणि अतिगुह्य, राजगुह्य असं सगळं हे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. आणि भगवंत अर्जुनाला सांगतात पण आहेत की पुन्हा हे मी तुझ्या काही मुद्द्यांची तुला जर काही असेल, अडलं असेल, समजलं नसेल तर निश्चित सांगू शकतो. असं हे अगाध ज्ञान आहे. निश्चितच ज्या भगवंतांना तत्वतः मनुष्य जाणतोय तो त्या भगवत धामाची प्राप्ती निश्चित करू शकतो. त्या श्रद्धेच्या मार्गावरती पुढे जायचंय आणि त्या प्रेमभक्तीच्या भावापर्यंत पोहोचायचंय. तो निश्चितच एक विशुद्ध भक्त बनू शकतो. शुद्ध आत्मा, शुद्ध भक्त, असे महात्मा सुदर्भ म्हणतो ना आपण, की समहात्मा सुदुर्लभ, की असे महात्मा खूप दुर्लभ आहेत. अनेक जण या मार्गावरती प्रवास करतायत, प्रगती करतायत. आणि त्या जसं आपण मॅरेथॉनचं उदाहरण दिलं, पण अगदी तत्वतः भगवंतांना जो जाणतो ते खूप मोजकेच असतात. आणि तो एकच भगवंतांना महात्मा असा जाणू शकतो, जो भगवंतांचा जन्म आणि कर्म, की भगवंत हे कशासाठी भगवंतांना येण्याची गरज आहे, नाही तर भगवंत कुणालाही पाठवून या संहार करू शकतात, असुरांना मारू शकतात. पण भगवंत भक्त वत्सल आहेत, त्यांना भक्तांचा सहवास हवा आहे. भगवंतांसाठी भक्त हे नेहमीच विशेष आहेत. तर असं हे ज्ञान अजून पुढे चालूच राहील. भगवंतांबद्दल आपण जितकं सांगू, कारण इतकं अप्रतिम असं हे आपल्याला तात्पर्यामध्ये तर प्रभुपादांनी सांगितलंच आहे. आणि हे ज्ञानच प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं आहे. तर हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक माझा प्रामाणिक प्रयत्न होता. काहीही अडलं असेल, काहीही प्रश्न असतील, निसंकोचपणे विचारा. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.